हा कोविड-19च्या पार्श्वभूमीवर आपणाशी डायरेक्ट संवाद साधण्याचा जो प्रयत्न मागच्या वर्षी आम्ही केला आणि त्यासाठी आपण चिलीहून जे द्राक्ष पिकामधले जे एक्सपर्ट आहेत मिस्टर ड्रॅगोमेर यांना आपण इन्व्हाइट केलं आणि त्यांच्याबरोबर खूप चांगली माहिती त्यांनी आपल्या बरोबर शेअर केली होती. पण आपल्याला माहित आहे की ह्या वर्षी ह्या चॅलेंजिंग सिच्युएशनमध्ये ते करणं शक्य नव्हतं म्हणून आपण सीरीज ऑफ वेबिनार आयोजित केलेले आहेत. ज्याच्यामध्ये आजचा जो विषय आहे वेबिनारचा तो म्हणजे इरिगेशन मॅनेजमेंट इन ऑक्टोबर प्रुनिंग. तर मित्रहो, आजच्या या वेबिनारमध्ये बायर क्रॉप सायन्स कडून आमचे हेड ऑफिसचे कलिग्स मिस्टर योगेश मोहिते, पंकज शर्मा, जेस्टन डिसूजा आणि बायर बरोबर काम करणारे आमचे जे वेस्टर्न महाराष्ट्रातले सर्व सहकारी आहेत. कमर्शियल मॅनेजर जे नाशिकला बघतात मिस्टर दिलीप शिंदे, नंतर कमर्शियल मॅनेजर जे सोलापूरला बघतात गणपतराव पाटील आणि सर्व सहकारी या आजच्या कार्यक्रमात उपस्थित आहेत. तर आपणास माहित आहे की ड्रॅगोमेर हे खूप वेल नोन नेम आहे द्राक्ष ग्रेप इंडस्ट्रीमध्ये, की त्यांच्या टेक्नॉलॉजी पूर्ण जे तंत्रज्ञान पूर्ण माहिती जे संकलित करतात. खास करून त्यांचा याच्यामध्ये खूप मोठा गाढा अभ्यास आहे. जसं आपल्याला जे कम्युनिकेट करण्यात आलं, शेअर करण्यात आलं त्या पद्धतीने, की खूप जास्त वर्षांचा त्या द्राक्ष शेतीमधला अनुभव आणि सध्या ते 7,000हून जास्त एकरमध्ये आपलं जे द्राक्षाचं जे पूर्ण तंत्रज्ञान आहे तिथल्या ग्रोवर्स बरोबर शेअर करत असतात. तर मिस्टर ड्रॅगोमेर कडून आपल्या ज्या काही अपेक्षा आहेत ते प्रश्नांच्या स्वरूपात आपण तुमच्याकडून घेतलेले आहेत आणि मिस्टर ड्रॅगोमेर बरोबर ते जे प्रश्न आहेत ते संकलित करण्याचं आणि त्याचं जे कॉन्व्हर्सेशन आहे आणि त्याचं जे परत आपल्या बरोबर शेअर करण्याचं काम जे आहे सन्माननीय अरुण मोरेजी करतील. तर अरुण मोरेजी आपल्याला परिचित नाव आहे. ते द्राक्ष शेतीशी निगडीत आपण बघू शकतात की ऑलमोस्ट 32 वर्षापासून काम करतात आणि आपली जी सर्व द्राक्ष बंधूंची जी मोठी संघटना आहे MRDBS त्याच्यामध्ये सुद्धा सन्माननीय सचिव पदावर आहे. तर अरुण मोरेजी जे आहेत ते आपल्याला याच्यात मदत करणार आहेत की ड्रॅगोमेर आणि तुमच्यामध्ये संवाद साधण्याचं काम जे आहे ते अरुण मोरेजी आपल्याला याच्यामध्ये मदत करणार आहेत. तर हा असे जे सिरीज ऑफ वेबिनार आहेत हे आपण आज सुरुवात करतो आहे आणि प्रत्येक दिवशी आपण याच्यामध्ये जे आपल्याबरोबर विषय संकलित केलेले आहेत आणि त्याच्यावर जी प्रश्नोत्तराची मालिका आहे त्याच्यावर आपण काम करणार आहोत. थोडा हलकासा मी 1 मिनिट घेईल की बायर क्रॉप सायन्स आपल्याला परिचित नाव आहे. जगातील अग्रगण्य ज्या ॲग्रोकेमिकल्स कंपनी आहेत त्याच्यामध्ये बायर क्रॉप सायन्स हे नाव आघाडीवर येतं आणि याच्यामध्ये सतत नवनवीन उत्पादनांची शृंखला आपल्यापर्यंत देण्याचं काम बायर क्रॉप सायन्स करत असतं आणि त्याच्याबरोबर ज्ञानाचा जो प्रसार आहे तो कशा पद्धतीने करता येईल याच्यावर काम करत असतं. या कोविड-19च्या पार्श्वभूमीवर सुद्धा एक सामाजिक बांधिलकी म्हणून जे काम करता येईल ते बायर क्रॉप सायन्सने आणि आमच्या टीमने आपल्या भागात केलेलं आहे. आणि त्या शृंखलेमध्ये ह्या पद्धतीचं जे चांगलं अवेलेबल नॉलेज आहे, जी माहिती आहे ती कशी आपल्याबरोबर शेअर करता येईल, एक्सचेंज करता येईल, त्या दृष्टीने आजचा हा उपक्रम आपण सुरू करत आहोत. तर तुम्हा सर्वांना शुभेच्छा आणि मोठ्या प्रमाणात पार्टिसिपेशन आपण एक्सपेक्ट करतो आहोत आणि ऑलरेडी बरेचसे शेतकरी बंधू जॉईन झालेले आहेत. तर येणाऱ्या हंगामासाठी तुम्हाला शुभेच्छा देऊन मी माझे 2 शब्द संपवतो आणि विनंती करतो आता अरुण मोरेजींना की त्यांनी पुढचा जो पूर्ण प्रोग्राम आहे तो ड्रॅगोमेरवर संवाद साधण्याचा तो सुरू करावा. अरुणजी. नमस्कार मित्रो. पाटील साहेब आपले धन्यवाद. Dragomir, I take this opportunity to welcome you to this conference. आणि मी माझ्या सर्व शेतकरी मित्रांना माझा नमस्कार. आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करतोय. तुमच्या सगळ्यांकडनंच मागच्या 1 महिन्याभरामध्ये बरीचशी प्रश्न जी आली होती त्याचं संकलन करून त्याच्यातले काही प्रश्न आज आपण घेतलेले आणि प्रश्नोत्तराच्या स्वरूपात आज आपला हा सत्र जे आहे ते चालणार आहे.
Dragomir, can you hear me? Just checking yes, out. very well. Okay, thank you. A few days back, we had sent out circulars and collected questions from the growers regarding the problems that they are facing and some of the issues which they wish to discuss with you. Okay. On the basis of that, we will have a question answer session, and if I have your permission, we can start with the first question. I will be asking you the question first. Be telling the farmers the question in the local language, and then I will ask the question to you in English. So that's how Perfect. it will work. Okay. पहिला प्रश्न जो आहे तो एक हे जे आपण इरिगेशन देतो, आपण जे इरिगेशन देतो ते इरिगेशन देताना त्याचा इंटरव्हल वेगळ्या वेगळ्या जमिनींमध्ये कशा पद्धतीचा असावा असा एक प्रश्न आलेला होता आणि तो प्रश्न मी आता ड्रॅगोमिर यांच्या पुढे मांडतोय. द क्वेश्चन इज हाऊ टू कॅल्क्युलेट इरिगेशन इंटरव्हल in days according to the type of soil, with clay soils, soils with high lime content, and soils which are light soils. So is there any, do you have any thumb rule, or how should people go about deciding on the interval for their irrigation? The question is how to calculate how much water we have to apply. Yeah, doesn't how much matter water when, the time, yes, depending the soil. Yes, how much water to, and what should be the interval? How many days should there be no irrigation and then again irrigation? Yeah, perfect. Perfect. First of all, I want to say thank you very much to the people of Bayer Crop Science in India to invite me to have this meeting with you. I've been in India 1.5 years ago, and I spent a very good time over there. The people was very nice with me, so I am very glad. I appreciate too much this invitation. This is first. Thank you all of you to see me and to support me and to hear what some stupid things I'm going to say. It's a joke. But the first thing is the irrigation, the amount of water, the quantity of water, that doesn't depend of which type of soil we are talking about. Depend of the orchard. I mean, if we have a vineyard planting in a sandy soil or in a clay soil, they will need the same amount of water during the season, the same amount of water, because the use of water of the plant, it's depending of how much or how big is the evapotranspiration, how much the plant lose water to maintain his own temperature, and how much water the soil will lose because of the evaporation. That means that the sun goes directly down to the soil, and we have a big evaporation. So the water that the plant needs means how much water needs the plant to maintain the internal temperature, and the water that needs to make all the physiological process to produce fruit, to have a cell division, to have sugar, and how much water the soil lose directly because of the sun rays. Okay, so okay, they need the same water. We can. You need to. You're going to translate. You're going to translate. Sorry. Okay, I understand. So now you get it. So it's 3, 2, 3, 4, 5 sentences, and then you have to give me a chance to tell them what I think. Thank you. सर्वप्रथम मी बायरचा अत्यंत आभारी आहे, आणि एवढ्या मोठ्या संख्येने आज तुम्ही या कॉन्फरन्स करता सर्व शेतकरी जमलात त्याच्याबद्दल मी तुमचा पण शेतकऱ्यांचा, द्राक्ष उत्पादकांचा आभारी. तर आपला प्रश्न जो आपण त्याला विचारला होता त्याच्या अनुषंगाने त्याचं उत्तर आहे की जे पाणी आपण देतो द्राक्षाच्या झाडाला ते त्याच्या काही सॉइल टाईपवर किंवा त्याच्या जमिनीच्या प्रकारावर ते अवलंबून नसतं.
त्या पूर्ण जी द्राक्षाची जी सायकल आहे छाटणीपासून ते समजा माल काढणीपर्यंत, तर ह्या प्रक्रियेमध्ये जे सगळे महत्त्वाचे घटक म्हणजे इव्हॅपोरेशन, ट्रान्सपिरेशन, म्हणजे ज्या पर्णरंध्रातून झाडाच्या जे पाणी जे बाष्पीभवन होत असतं झाडाच्या पानांमधनं, ते बाष्पीभवन जे आहे ते गृहीत धरलं जातं. त्याच्यानंतर त्या झाडाचं जे तापमान आहे ते सांभाळण्याकरता ट्रान्सपिरेशन होत असतं. म्हणजे झाडातून पाणी जे आहे ते बाष्पाच्या माध्यमातून उडत असतं. त्याच्यानंतर जे डायरेक्ट ऊन तुमच्या जमिनीवर पडतं, त्याच्यातून तुमच्या जमिनीतून सुद्धा पाण्याचा ऱ्हास होत असतो. तर ह्या तिन्ही चारही गोष्टींचा ज्यावेळेस आपण विचार करतो, त्याच्यातनं आपल्याला जे झाडाची पाण्याची गरज ही अशा पद्धतीने काढली जाते. त्याच्यानंतर जसे जसे तुमच्या वाढीच्या अवस्था पुढे जातात आणि जास्त पानं येतात, त्याच्यानंतर पुढे जाऊन तुमची फळ मोठं व्हायला लागतं. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे पाणी लागतं हे सगळ्या सॉइल टाईप्समध्ये, सगळ्या जमिनीच्या प्रकारांमध्ये हे लागणाऱ्या पाण्याची संख्या जी आहे ती सारखीच आहे, ती काही बदलत नाही. पण तुमच्या तिथे असलेलं तापमान आणि तुमच्या जमिनीतून जे वातावरण आहे ह्या सगळ्यांमुळं पाणीची जी गरज आहे ती थोडीफार बदलते. या Okay. Okay. So if one orchard is in the same place, in the same climatic area with another orchard, but they are in the different soils, the amount of water will be the same. Okay? There will be no differences. Only the differences will be how amount of water we will apply in one irrigation, in one day irrigation, and how many times we'll need to wait from one to other to the second irrigation. It does depend of the characteristic of the soil. आता याच्यामध्ये जो आपला ज्या पद्धतीचा प्रश्न आहे त्या प्रश्नामध्ये आपण विचारलं होतं त्यांना का किती दिवसांनी आपलं इरिगेशन आलं पाहिजे. तर एक तर आपल्या लक्षात आलेलं आहे का द्राक्षाला त्याच्या छाटणीपासून तर माल काढेपर्यंत जे पाणी लागतं ते सगळ्या सॉइल टाईप्समध्ये सारखंच आहे. आणि फक्त तुमचा इंटरव्हल काय असायला पाहिजे हे तुमच्या जमिनीच्या मजदूरावर त्याचा बदल होत असतो. म्हणजे तुमची लाईट सॉइल असेल तर त्याच्यामध्ये एक वेगळा इंटरव्हल राहील. तुमच्या जमीन जर जाड असेल, जास्त पाणी धरून ठेवणारी असेल तर त्याच्यामध्ये तुमचा इंटरव्हल हा जो आहे हा बदलत जातो. Okay. Clay soils will have more capacity to hold or retain more water than sandy soil. Okay, that's true. Why? Because the soil have two type of holes, and we can call poros. I will translate directly what means. It's in the soil we have different size of pores, holes, small holes, big ones and small ones. In the big one, the water drench very quickly, and in the small holes, the water will be retained, will be held, and this water will be used with the plant. The plant would have only the capacity to take this water from the soil. Okay, sandy soil have too much big holes or pores and a little amount of small pores, and clay have a big amount of small pores or holes and a very few big holes. So the capacity of the soil to retain, to hold the water will be different. One, it's like when you have in a car a big tank for gasoil or a small tank for gasoil. Okay, so the water, if you apply the same amount of water, a sandy soil will retain, will hold a very few amount of water, and the clay a very big amount of water. जमिनीमध्ये जे तंत्र असतात, जे होल्स असतात त्याला आपण पोर्स म्हणतो, का ज्याच्यातून क्ले सॉइल्स म्हणजे ज्या आपल्या जाड जमिनी आहेत ह्या जाड जमिनीमध्ये जेव्हा जे पाणी जमिनीमध्ये जातं तर ते जाणाऱ्या त्याचा जो वेग असतो तो पण हळूवार असतो, कारण तिथले त्याची जी पोरॉसिटी जी आहे
ती जी आहे ती कमी आहे. त्याच्यामुळे तिथे त्याचे जे बोक्षे असतात थोडे पाणी किंवा छिद्र म्हणू आपण त्याला, त्याच्यातून जे पाणी त्या जमिनीमध्ये जात असतं ते छोटे असल्यामुळं ते चोली जातं. आणि दुसरी गोष्ट, तिथून पाणी बाहेर पडण्याचा जो वेग जो आहे तो पण कमी असतो. याच बरोबरीनं जर आपण हलकी जमीन घेतली, लाईट सॉइल घेतली, तर जिथे समजा वाळूचं प्रमाण जास्त आहे, की जिथे खडवण जास्त आहे, अशा याच्यामध्ये पाणी झिरपण्याची जी प्रक्रिया असते ती फार लवकर होते. कारण तिथे ते जे बोक्षे असतात, जे छोटे छिद्र असतात, ती मोठ्या आकाराची असतात. त्याच्यामधून पाणी पटकन पास होतं. आणि पर्यायाने त्याच्यामध्ये ती पाणी धरून ठेवण्याची क्षमता जी आहे ती हलक्या जमिनीमध्ये कमी असते. आणि जाड जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता ही त्याचे छिद्र बारीक असल्यामुळं त्याची क्षमता जास्त असते. Okay. So, the question was directly how long I have to wait from one irrigation and how long I have to wait in a different soil for irrigate again, and how to calculate how much water I have to apply. Okay. Every orchard or vineyard have a coefficient when you calculate the irrigation that called QC. That means how amount of foliage have the orchard that are evaporation water, transpiration water. Okay, if you see when you start a bud break to bloom time, you have a very small shoots, and then you have a big shoots at the end of the season. So the amount of water that they need in this different period are different too. Why? Because the amount of water that the orchard lost depend of how big and how percentage of cover is the hectare of the or the acre that you have with leaf. You understand what I mean? If I have a 100% cover, it will be different the amount of water that this orchard will lose if we have only the 50% cover because the shoots are small in the early season. That's the coefficient. It's called QC. Okay, KC. Coefficient. Cumulative. Yes. क्रॉप कोएफिशियंट. Yes. आता आपण जो प्रश्न आता तुमच्या लक्षात आला असेल का, पाण्याची जी गरज आहे ती साधारणतः आपलं 120 भारतामध्ये जर आपण गृहीत धरलं 140 दिवसाचा आपला क्रॉप सायकल आहे. तर ह्या 140 दिवसाच्या क्रॉप सायकलमध्ये जे पाणी लागणार आहे ते पाणी कॉन्स्टंट आहे. फक्त तुमच्या जमिनीच्या प्रकारावर, त्याच्यानंतर तुमच्या परिस्थितीमध्ये असलेलं तापमान, याच्यावर तुमचे इरिगेशन किती लवकर आणि किती लेट ह्या गोष्टींवर ते अवलंबून राहतं. म्हणजे त्याचा इंटरव्हल किती दिवसाचा आहे. तापमान वाढलं त्याचा इंटरव्हल कमी होणार आहे. तापमान कमी झाल्यानंतर पाण्याचा रास कमी होतो आणि त्याच्यामुळे त्याचा इंटरव्हल वाढतो. हे आपण मग त्यांनी सांगितलं त्याच्यावर बघितलं. दुसरं त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे आहे का बा आपलं पाणी मग देताना आपण कशा पद्धतीने दिलं पाहिजे. तर ज्यावेळेस आपण सुरुवात करतो, बाग छाटतो, बाग छाटल्यानंतर जेव्हा ती फुटायला सुरुवात होते त्यावेळेस तिची कॅनोपी एकदम थोडी असते. म्हणजे 5-7 पानं असतात, 5 ते 7 पानं. 5 ते 7 पानाच्या परिस्थितीमध्ये त्या बागेवर जी एकंदरीत कव्हरेज ज्याला म्हणतो आपण, कॅनोपीचं कव्हर, कॅनोपीची वाढ ही कमी असल्यामुळं त्याची पाण्याची गरज जी आहे ती तिथे कमी असते. आणि जसजशी तुमची कॅनोपी वाढत जाते तसतसं त्याच्यामध्ये पानांची संख्या वाढते. पानांची संख्या वाढली म्हटल्यानंतर थोडक्यात काय तर पर्णरंध्र वाढतात. आणि जेवढी पानं जास्त तेवढे पर्णरंध्र जास्त, आणि जेवढे पर्णरंध्र जास्त तेवढं पाण्याचं बाष्पीभवनामध्ये होते. म्हणजे अशा पद्धतीने पाण्याची जी झाडाची पाण्याची जी गरज आहे वेलीची, ती अशा पद्धतीने हळूहळू वाढत जाते. आणि ज्या वेळेला 100% कॅनोपी असते त्यावेळेला असलेली पाण्याची गरज आणि 10 ते 20% कॅनोपी असताना असलेली पाण्याची गरज याच्यामध्ये मोठी तफावत आपल्याला बघायला मिळते. Okay. आणि ते पाणी देताना आपल्याला सगळ्यात महत्वाचं काय आहे, प्रत्येक वेळेला जर कॅनोपी बदलत जाते 10% वरून 20%, 20% वरून 40%, तर त्या पद्धतीमध्ये त्यावेळेस त्याचा क्रॉप कोएफिशियंट असतो. म्हणजे नुसतं ट्रान्स इव्हॅपोरेशन, आपण एक पॅन इव्हॅपोरेशनचा एक रेट काढतो आणि त्याच्यानंतर त्याला ज्यावेळेस आपण त्या क्रॉप कोएफिशियंट म्हणतात त्याला,
म्हणजे 10% एक क्रॉप कोएफिशियंट असतो, तो वेगळा असतो. 40% एक वेगळा क्रॉप कोएफिशियंट असतो आणि 100% एक वेगळा क्रॉप कोएफिशियंट असतो. पण ह्या क्रॉप कोएफिशियंटनी ज्यावेळेस आपण मल्टिप्लाय करतो पॅन इव्हॅपोरेशनला, त्यावेळेला आपल्याला तिथं जेवढं पाणी किती द्यायचंय त्याची रिक्वायरमेंट आपल्याला कळते. येस. Okay, so there are two ways to calculate how much water we need. Someone is in the orchard with we call, the people will remember calicata. Calicata means a big hole in the soil to see the water, the distribution of the water, how deep it is, how lateral water moves, and how amount of water we have, but we can only taste in the hand. We say, this is okay, this is not okay, this is not for me, this is a little bit dry, this is a little bit wet, okay? So, but you can calculate it in your office, I mean, in a paper, how much water do you need? That means that the crop coefficient moves during the season. In wintertime, for us, and during the rest time for you when you don't have leaves, the crop coefficient is 0.2 to 0.3. That moves independent of how much wind do you have, because the dehydration of the soil will be higher in an area that you have a lot of wind, and will lose a lot of water of evaporation, not transpiration because there are no leaves, but for evaporation. And then this crop coefficient moves between no leaves or bad break to flowering from 0.2 to 0.7. I mean 0.2 to 0.7. That means that we calculate that in bloom time we have the 70% of the hectare covered by leaves. And then from flowering to harvest, this crop coefficient moves from 0.7 to 1. Okay, so how much water will we need the crop? It will change because the coefficient crop is changing, or crop coefficient is changing during the season. Okay, so how that's simple to explain, but how we calculate that? We need how much water we evaporate. That means in a weather station, said you Penman station, okay, said you lose this day 5 millimeters. If you lose 5 millimeters multiplied by the crop coefficient, means that if you are going to use, for example, 0.5, you lose not 5 millimeters, you lose 2.5 millimeters this day. Okay? This 2.5 millimeters that you lose this day, divided by the precipitation of the system. For example, your precipitation is 2.5 millimeters per hour. You need to irrigate this day only 1 hour. Okay? But there is another point you have to calculate: the efficiency of using water by the drip irrigation, that is 0.9. So you have over in this formula, you have the evapotranspiration multiplied by the crop coefficient divided by the precipitation of the system multiplied by the efficiency of the crop irrigation, that is close to 0.9. That means 0.9 is from the people who made the system irrigation. You have to measure in the soil, because if you irrigate 2 hours and you need only 1 hour, your efficiency will be 50%, not 90%. So you have to calculate it in the calicata or in the hole, who is the efficient, measuring the humidity. My roots are here. If the water is down, maybe my efficiency is lower than 50% or 30%. You understand? So how to calculate how much evaporation I have this day, multiplied by the crop coefficient, divided by the precipitation of the system, multiplied by the efficiency of the irrigation, because not of the 100% water that you apply in the soil, the plant uses the 100%. They lose 10%. You need 10% to be sure that you have a good humidity in the soil, in the roots. Okay?
आपण बघितलं क्रॉप कोएफिशियंट जे असेल, ज्या वेळेला आता त्यांनी त्यांच्याकडचं जे सांगताय, म्हणजे आपल्याकडे सुद्धा ज्या वेळेला आपण बाग छाटतो तशी आपण तिथून आपण सुरुवात करू. सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण बाग जर छाटली तर त्यावेळेला त्या बागेवर एकही पान नसतं आणि फक्त आपल्या काड्या असतात. तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तिथं थोडाफार पाण्याचा ऱ्हास हा होतच असतो झाडातून झाडाच्या वाटे, पण तो अत्यंत कमी असतो. तर अशा परिस्थितीमध्ये तिथं जो ज्याला आपण क्रॉप कोएफिशियंट म्हणतो, तो क्रॉप कोएफिशियंट 0.2 to 0.3 अशा दरम्यान तो असतो. आणि त्याच्यानंतर मग छाटणी झाल्यानंतर ते ज्यावेळेस फुटायला लागतं, साधारणतः बाग तुमची फ्लॉवरिंग मध्ये यायला लागते, त्यावेळेला हळूहळू जसजशी तुमची कॅनोपी वाढते तसतसा हाच क्रॉप कोएफिशियंट जो आहे तो 0.2 वरून 0.7 पर्यंत जातो. म्हणजे साधारणतः 70% पर्यंत तुमची त्यावेळेला कॅनोपी आलेली असते, साधारणतः फ्लॉवरिंग ते सेटिंगच्या दरम्यान. आणि नंतर मग सेटिंग पासून तर तुमची ज्या झाडांची चांगलं पूर्ण वाढ होईपर्यंत त्यावेळेला साधारणतः तुमची कॅनोपी ही पूर्णपणे वाढलेली असते. आणि असं आपण गृहीत धरलं तर पूर्ण एक तुमचं जे 1 एकराचं 1 हेक्टरचं जे क्षेत्र आहे ते पूर्ण आपण कव्हर केलेलं आहे. मग त्या परिस्थितीमध्ये साधारणतः तो जो क्रॉप कोएफिशियंट आहे तो 0.7 वरून फ्लॉवरिंग पासून ते साधारणतः 1 पर्यंत तो जातो. आता आपल्या लक्षात आलं असेल जर आपल्याला इरिगेशन किती द्यायचंय, किती लिटर पाणी आपल्या बागेला द्यायचंय, जर आपल्याला हिशोब करायचा असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला हा क्रॉप कोएफिशियंट आहे हा महत्वाचा आहे. आणि तो कशा पद्धतीने सीझन मध्ये बदलतो हे आता आपण बघितलं. आता आपण पुढे जाऊ. आपल्याला पाणी किती द्यायचं हे आपल्याला काढायचंय. पाणी किती द्यायचंय, मग त्या दिवशीचं जे पॅन इव्हॅपोरेशन आहे, जसं मी मग सांगितलं, म्हणजे जे आपले वेदर स्टेशन आहेत किंवा आता बऱ्याच ठिकाणी आपल्याला ऑनलाईन पण सेवा सुरू झालेल्या की जिथे तुमच्या परिसरातलं पॅन इव्हॅपोरेशन तुम्हाला सांगितलं जातं. आणि त्या दिवशीचं समजा जर पॅन इव्हॅपोरेशन जर समजा 5 ml जर असेल तर 5 ml गुणिले तुमचा क्रॉप कोएफिशियंट, म्हणजे आपण समजा क्रॉप कोएफिशियंट असं गृहीत धरलं का छाटणी झाल्यानंतर साधारणतः एक 5-7 पानं त्या बागेमध्ये दिसायला लागलेली आहे, तर असं गृहीत धरतो त्यावेळेस साधारणतः जी कॅनोपी कव्हर हा साधारणतः 10% 12% पर्यंत समजा गेलेला आहे. क्रॉप कोएफिशियंट आपण जो गृहीत धरला 0.5, तर 0.5 गुणिले 5 ml पॅन इव्हॅपोरेशन, म्हणजे आपल्याला त्या दिवशीचा त्या झाडांमधून पाण्याचा जो ऱ्हास झालेला आहे किंवा झाडांनी जे पाणी घेतलेलं आहे ते म्हणजे आणि तेवढं 2.5 ml पाणी जे आहे ते आपल्याला त्या झाडाला परत करायचंय थोडक्यात. मग अशा पद्धतीने ज्या वेळेला आपण हा हिशोब करतो, आता हा एक झाडाचा हिशोब झाला, म्हणजे तुमच्या पूर्ण बागेमध्ये किती झाड आहे, किती स्क्वेअर फीट एरिया आहे, अशा याच्यावर जे सगळं कॅल्क्युलेशन जे आहे ते पुढं सरकतं. आणि मग त्याच्यामध्ये तुमचं ड्रीप जे आपण देतो, मग ते त्या ड्रीपचा जो डिस्चार्ज आहे त्याला ते आता ते म्हटले का तुमचं प्रिसिपिटेशन किती. प्रिसिपिटेशन म्हणजे थोडक्यात आपण जे ड्रीप देतो, जे पाणी देणार आहे त्या पाण्याचा 1 तासाचा डिस्चार्ज हा किती आहे. मग तो जो डिस्चार्ज जर तुमचा जर समजा 2.5 mm जर असेल तर त्या 2.5 ml ला तुम्ही भागलं तुमच्या डिस्चार्जनी, तर त्यावेळेला तुम्हाला किती तास पाणी द्यायचंय हे तुमच्या लक्षात येतं. पण याच्यामधनं समजा तुमच्या रिक्वायरमेंट 2.5 mm ची आहे आणि तुमचा डिस्चार्ज 2.5 mm आहे, मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला 1 तास पाणी द्यावं लागतं, सरळ हिशोब कराल. पण तसा हिशोब करता येत नाही. त्याचं कारण असं आहे तरी तुमचा ड्रीपचा रेटेड डिस्चार्ज तुमच्या कंपनीने तुम्हाला सांगितलेलं आहे, डिस्चार्ज हा 2.5 ml आहे किंवा 2.5 लिटर पर आवर असा आहे. पण त्या पद्धतीने कधी सिस्टम चालत नसते. सिस्टीमची एक एफिशियन्सी असते आणि ती रेटेड एफिशियन्सी म्हणजे 0.9, म्हणजे साधारणतः 90% एफिशियन्सीनी ती सिस्टीम चालते असं एक गृहीतक आहे. आणि ते गृहीत धरून त्याच्यानंतर तो तुमचा जो 2.5 mm डिवायडेड बाय 2.5 mm पर आवर गुणिले 0.9 ही ड्रीपची तुमची एफिशियन्सी. आणि त्याला जेव्हा तुम्ही गुणाकार कराल, गुणाकार केल्यानंतर तुम्हाला जो पुढे टाइम येतो, समजा आता आपण याच्यात 2.5 भागिले 2.5 धरलं तर साधारणतः 1 तासाचा हिशोब येतो. 1 तास गुणिले 0.9 म्हटले तर साधारणतः 1 तास 10 मिनिटं, कदाचित तुम्हाला 1 तास 6 मिनिटं तुम्हाला ते पाणी द्यावं लागेल तेवढं 2.5 mm चं इरिगेशन पूर्ण करण्याकरता. Okay. Yeah. Okay. So the
for to be only clear in this formula calculation, the ET0, that means the evapotranspiration, it gives us millimeters. How many millimeters I lost this day? Okay? If these millimeters are divided by the precipitation of the system, that is millimeter per hour, we will obtain the number of hours I'm going to irrigate, because I put in the upper of this formula 10 millimeter per day. Crop coefficient 0.5, I lost 5 millimeters this day, divided by the precipitation, that is, for example, 2.5 millimeter per hour, multiplied by 0.9, that means 2.4 or 2.3, okay? I will divide that. I lose millimeters with millimeters down in the formula, and I obtain only hours. So you have to irrigate this day 2 hours, 3 hours, depends how much was the calculation. So that gives you how many hours per day. That's the first. But this calculation is made by in the office, and could be strange, but you can calculate how much water you will need in August of 2025 or 2026. Why? Because you have a history, a big history of how amount of water do you lose by the evapotranspiration during the first week or 2 weeks of first 2 weeks of August. You have a history in the, I don't know where, maybe in the agriculture ministry or somewhere in some place. You have a 10, 20, or maybe 100 years. You are older than us, and we have a history of 100 years. Maybe you have 100 years of history, which is the average that you have the first week, the second week, the third week, and the fourth week of August, the evaporation of this week, okay? You only know that the history said that in August, your shoots are this size, maybe 20 centimeter, 80 centimeter, doesn't matter. And you can extrapolate, and you can understand which will be the crop coefficient in this season, okay? So you have a history. Your history is the evapotranspiration for 10, 20, 50 years, and the crop coefficient that the plant will be in this period, because you applied the Dormex in the same date, and you have the history. So you can calculate in the office, if in 2025 first week of August the history is okay, I will have this evapotranspiration, and I will have this crop coefficient. So I can calculate it. It's true or not true, it will depend of the weather. And the first, for example, you calculate that this week you have to irrigate every day. Then we are going to talk how much day we have to wait between one irrigation and other irrigation. But I know that this week I calculate for 2025, that this week I have to irrigate 10 hours, because I have a history. And the history is based in the evapotranspiration and the crop coefficient. And in the morning, for example, you said the average of the history for this week will be 5 millimeters per day. And you prepare all your irrigation schedule to irrigate twice a week, for example. And you said Monday in the morning, how much was the irrigation on Sunday? 5 millimeters. I am okay. My schedule is okay. Tuesday, how much was the evaporation on Monday? 5.1. I am okay. On Wednesday, how much was? 5. I am okay. So I made my schedule 1 week ago, because I suppose what will be happen. But if Monday they say no, in Sunday was not 5 millimeters, was 7 millimeters, I have to recalculate. Or was not 5, was only 3, I have to recalculate again. But I can be prepared how much water I must apply, or maybe the orchard will need, because of the history.
and the history doesn't change too much. Maybe 10% upper or maybe 10% down, but not too much. So you know how much you are going to irrigate in 2021, the first week of August, because I have a history. When you are leaving 2021, first week of August, you will see what was my base to calculate this was the QC. Yeah, we are okay with the QC. The evaporation, we are okay. Okay, I am okay. No, we are not okay with, I have to modify my irrigation. And you calculate only this week, but the other week you can go up, go further with no problem. आता आपण बघितलं मागचा जो विषय होता त्याच्यामध्ये एक लक्षात घ्या, त्याच्यामध्ये जेव्हा तो मिलीमीटर म्हणतो, मिलीमीटर म्हणून ते ml झालं होतं, त्याच्यामध्ये मिलीमीटर mm असं गृहीत धरा त्याच्यामध्ये. तर आपण बघितलं का त्यांनी परत आपल्याला तेच उदाहरण सांगितलं, समजा 10 mm हा जर पॅन इव्हॅपोरेशनचा जर लॉस झाला तर त्याला जर आपण 0.5च्या कोएफिशियंटनी ज्यावेळेस आपण गुणाकार करतो त्यावेळेला आपल्याला आपली पाण्याची रिक्वायरमेंट जी आहे ती साधारणतः 5 mm येते. आणि मग 5 mm गृहीत धरलं तर रिक्वायरमेंट आहे, त्याला जर आपलं ड्रिपचा जो इरिगेशन रेट आहे तो साधारणतः 2.5 mm असं गृहीत धरलं आणि त्यांनी जर भागलं त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की आपल्याला 2 तास पाणी द्यावं लागतं. पण त्या 2 तासाला ज्यावेळेस आपण ड्रिपच्या एफिशियन्सीनी गुणाकार करतो 0.9नी, त्यावेळेला मग आपल्या लक्षात येतं की त्याचे साधारणतः एक 18 मिनिटं म्हणा 20 मिनिटं काहीतरी आपल्याला परत त्याच्यामध्ये जास्त पाणी द्यावं लागतं. म्हणजे 2 तासाच्या ठिकाणी कदाचित आपल्याला 2.5 तास पाणी द्यावं लागेल. म्हणजे मग आपली जे आपल्याला 5 mm जे पाणी अपेक्षित आहे ते त्याच्यामध्ये पूर्ण होईल. आता हे जे आपण गुणाकार जो केलेला आहे हा जो आहे हा म्हणजे आपण ऑफिसमध्ये बसून किंवा आपण घरात बसलोय किंवा आपण कागद पेन घेतला आणि हा कागदावरचा हिशोब झाला, बरोबर आहे. आणि त्या हिशोबाने आपल्याला पाणी किती लागतं हे अशा पद्धतीने आपण आता काढलेलं आहे. तर सर्वसाधारणपणे आता त्यावेळेस तो सद्य परिस्थितीचं गृहीत धरून तो ऑगस्ट सांगतोय. पण मी थोडंसं त्याच्यात असं माझं म्हणणं आहे का त्याच्यामध्ये मी ऑक्टोबर म्हणेल, तो ज्यावेळेस ऑगस्ट म्हणतो. समजा आपण गृहीत धरलं का ऑक्टोबरमध्ये आपण आपली बाग 1 तारखेला छाटली आणि आपल्याकडे आता सगळ्याच विभागांमध्ये आपल्याकडे डेटा आहे. आपल्याकडं ऑक्टोबरमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये कशा पद्धतीचं तापमान असतं सर्वसाधारणपणे, आणि ऑक्टोबरमध्ये आपल्याकडं पॅन इव्हॅपोरेशनच्या आकडेवारी काय 1 तारखेपासून तर 1 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर. पण ज्या वेळेला आपल्याला ऑक्टोबरच्या, आणि ही जी आहे हिस्टॉरिक डेटा आहे, म्हणजे हा मागच्या 30, 40, 50 वर्षाचा जो डेटा आपल्याकडे जे वेदर स्टेशन आहे तिथे तो आपल्याला डेटा मिळतो. म्हणजे किंवा एखाद्या संशोधन केंद्रामध्ये केले. आपण उदाहरण घेऊ पिंपळगाव बसवूनचं. पिंपळगावमध्ये जे द्राक्ष संशोधन केंद्र आहे तिथे एक पॅन इव्हॅपोरेशनचं मशीन बसवलेलं आणि त्यांच्याकडे मागच्या 10-15 वर्षाचा डेटा आहे. तर हा डेटा जर मी घेतला तर मी ऑक्टोबरमध्ये सुद्धा ज्यावेळेस मला माहिती आहे आपण 1 तारखेला बाग छाटलेली, मग 1 ते 10 तारखेमध्ये साधारणतः माझी बाग किती कोणत्या अवस्थेमध्ये असणार आहे, माझा जो क्रॉप कोएफिशियंट आहे तो सुद्धा मला माहिती आहे. साधारणतः पहिल्या 10 दिवसामध्ये साधारणतः 2 पानं किंवा 3च पानं आलेली असतात. मग त्या हिशोबाने माझा क्रॉप कोएफिशियंट किती 0.5 असणार आहे का 0.6 असणार आहे का 0.3 आहे, हे याचा हिशोब करून त्यावेळेस हिस्टॉरिक डेटामधून मला पॅन इव्हॅपोरेशन माहित असतं. असं करून मी सर्वसाधारणपणे माझ्या बागेला ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सर्व परिस्थिती जर सारखी जर राहिली आणि पाऊस जर नाही पडला तर अशा परिस्थितीमध्ये मला किती पाणी द्यायचंय हे मी कॅल्क्युलेट आधीच करून ठेवू शकतो. मग ह्याच परिस्थितीमध्ये जर उद्या तापमान वाढलं किंवा पाऊस पडला, 2 गोष्टी होऊ शकतात त्याच्यामध्ये. तापमान वाढलं तर तुमचा पॅन जो आहे त्या दिवशीचा पॅन तो आहे तो, किंवा त्या 3 दिवसाचा 4 दिवसाचा पॅन जो आहे तो बदलू शकतो. मग तो किती बदलला, किंवा त्याचा पाऊस आला तर मग किती mm पाऊस आला. मग हे सगळं गृहीत धरून मला पुढचं माझं जे इरिगेशन जे आहे ते प्रत्यक्ष प्रॅक्टिकली ज्यावेळेस द्यायचंय त्यावेळेला मला त्याच्यामध्ये किती बदल केला पाहिजे हे आपल्याला ठरवता येतं. म्हणजे थोडक्यात जर तुमच्याकडे जर एक पूर्ण सीझनचा डेटा जर असेल ऑक्टोबर पासून तर साधारणतः आपण मार्च पर्यंत असं गृहीत धरू 6 महिन्याचा, पुढच्या एप्रिल छाटणीपर्यंत, तर त्या आज इथं घरात बसून त्या डेटाच्या आधारावर मी माझ्या झाडाची रोजची कॅनोपी
हिशोब करून त्याला रोज पाणी किती गरज आहे याचा मी हिशोब माझ्या पुढे काढू शकतो. आणि हा हिशोब काढून ठेवल्यानंतर माझी एक तयारी असते का बाबा साधारणतः ह्या 8 दिवसामध्ये टोटल पाण्याची रिक्वायरमेंट जी आहे रोज साधारणतः 3 mm 4 mm अशी होती. आणि 7 दिवसाचं त्याची जी बेरीज आहे ती साधारणतः एक 25 ते 30 mm पर्यंत झालेली पाण्याची. एवढं पाणी पॅन इव्हॅपोरेशनच्या दृष्टीने लॉस झालेलं आहे. आणि त्याच्या हिशोबाने मी माझं इरिगेशन त्याच्या आधारावर कॅल्क्युलेट करू शकतो. पॅन इव्हॅपोरेशन सांगतं एवढा लॉस झालेला आहे, माझी झाडाची कंडिशन सांगते एवढं त्याचा क्रॉप कोएफिशियंट आहे. आणि ह्या दोन्हींचा विचार करून मी ठरवणार आहे म्हणजे माझ्याकडे एक कागदावर एक आपण गृहीतक तयार करू शकतो तर ज्याच्या आधारावर आपल्या प्रत्येक आठवड्याचं इरिगेशन हे कसं असू शकतं. आणि त्याच्यानंतर मग जशी परिस्थिती बदलेल, मग उद्या पाऊस झालेला असेल किंवा पॅन इव्हॅपोरेशन कमी झालेला असेल किंवा पॅन इव्हॅपोरेशन पाऊस नाही झाला आणि ऑक्टोबर हीटमुळं पॅन इव्हॅपोरेशन जास्त झालं तर मग माझी पाण्याची रिक्वायरमेंट वाढली. असं हे दोन्हीचा हे करून आणि प्रॅक्टिकली मला नंतर किती पाणी द्यायचंय याचाही मी परत नंतर हिशोब करू शकतो. Okay. So from the office, we know how much water we have to irrigate every day and maybe in 10 years more if we're alive. But we know that. We can calculate it, okay? But normally the calculation in the office is not what really happens in the field. In the field we have different, because the field, the soil is alive, the plants are alive, and we can make a mistake in the calculation because we use the crop coefficient 0.45 and the crop coefficient is not 0.45, is 0.55. So we have to correct, we have to see in the orchard what it's happened, okay? So if we calculate how much water we have to apply every day, we can calculate, of course, how much water we have to apply in 1 week. And here is the main question. For example, I have to irrigate first, to clarify, we don't irrigate hours. We irrigate millimeters, but we calculate it by hour because my irrigation system needs how many hours. They don't say how many millimeters, how many hours you are going to apply, okay? But I calculate that I have to irrigate, for example, 2 hours paid per day, so 14 hours a week. And here's the main question. I'm going to irrigate 2 hours per day, two times 7 hours, 4 times 3.5 hours. Okay, that's the question. We have some machines that calculate when you have to irrigate. That means that calls the capacitive proofs. There is some instrument that you put in the soil and they measure how much water are you losing, everything. But I know that everybody don't have that, and it's a cost technology. Okay, it's expensive technology. Okay, so the first irrigation in the first time that you are going to irrigate in bad break, okay, you make a calicata, a big hole, I mean a hole 2 meters deep, or if you have a hard pump, down to the hard pump, okay, to measure where are my roots, how deep are my roots, and how lateral are my roots, okay? And we decide to apply the first time that I'm going to irrigate in the season. I irrigate, for example, if you are irrigation 4 hours, you have to irrigate 8 hours, okay, in all the orchard, the first time in the season. And you will to strangulate 2 or 3 rows of the drip irrigation at hour number 2, hour number 4, hour number 6, and hour number 8. The last one will be 8 hours. So you have four irrigation, long irrigation, 2 hours, 4 hours, 6 hours, and 8 hours. Do you understand what I mean? I decide to irrigate 8 hours. I know that 8 hours is too much, but I want to know how moves the water in the soil. So I irrigate 8 hours, and in the first 2 hours, I am going to strangulate 3 rows
So these 3 roads will have only 2 hours. Then other 3 roads, they have only 4 hours. Another 3 roads, 6 hours, and the rest of the orchard, 8 hours. And I made 4 calicatas, 4 big holes. And in the first one, the 2 hours, I said, it's okay, but it's not so deep. Because there are some amount of roots that doesn't receive water. 4 hours said, it's just perfect, but if I have some mistake, maybe some roots will not receive water. 6 hours, maybe it's too much. So your irrigation time is not 4, it's not 6, it's between 4 and 6. So I'm going to decide to apply 5 hours every time. Okay? So you know now how many hours or how many millimeters your particular soil needs to get wet, to go down deep and lateral to irrigate the 90 or the 100% of your roots, but with the most big efficient that you have. Because I said, okay, with 20 hours, you're going to irrigate deeper and lateral, everything, but you are going to lose the 80% of the water deep because of the drain. So your efficient of the irrigation system now is not 0.9, it's 0.2. So you are losing money, you are losing water, you are losing energy to irrigate. So I made these 4 trials in one irrigation with 4 calicatas and say, my time for this soil is 5, 3, 2, 20, doesn't matter, hours to get deeper and lateral to wet all my roots. And then that means that you have, for example, it is 5 hours that you calculate with this time, only one time in the season. If you're not sure in the second irrigation, when you said now it's time to irrigate, I made the same try to be very sure that 5 hours is okay. But if 5 hours is, for example, 2 millimeters per hour, because of my irrigation system is 2 millimeters per hour, I know that in 5 hours, I'm going to apply 10 millimeters. Okay? So when in your formula, you calculate that you need to apply, for example, I said, this soil is for 5 hours, okay? This soil, I calculate that need 5 hours because of this field trial. I determine that 5 hours is the most exactly amount of water that I need. And then you calculate it in your formula. The first day, how many millimeters was the evapotranspiration? 2 millimeters, I calculate 1 hour. So I have to wait 5 days. Because if I have to irrigate 1 hour a day, but my soil needs 5 hours every time, I have to wait 5 days and then irrigate. That in the season, because of the KC crop coefficient will be changed. Maybe these 5 days will change to 2 days or 3 days. You understand? Yes, I get it. Basically, we have to derive a tank on the water requirement, and on basis of that, everyday losses, and they have to be back to the soil over a period of 3 days or 4 days, whatever it is. Yeah, but, okay. But the most important thing is that you in the field calculate how much water they need and how much water this soil need. I'm going to. My history said that it's 4 hours. Every time I irrigate 4 hours, twice a week, 3 times a week, because 4 hours, maybe it's okay. You have to irrigate the double, and you have to triangulate roads to determine which is exactly between 4 to 5, less than 4, more than 4, more than 5, and this soil will need every time 5 hours of irrigation with my own system. But in the other hand, in the office, you calculate how many hours you are going to irrigate per day, okay? Or for example, per week. If you say, I have to irrigate per week 15 hours,
and my soil need every time 5 hours. I have to read 3 times a week. You understand? Yes. Yes. आता त्यांनी जे आपल्याला सांगितलं, आता आपण हिशोब केला, मग त्यांनी ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलं कसं आपल्याकडं ऐतिहासिक आपल्याकडे सगळा डेटा आहे, हिस्टॉरिकल डेटा आपल्याकडे आहे आणि त्याच्यावरून आपण पॅन इव्हॅपोरेशन आपल्याला कळलं. सर्वसाधारण आपला क्रॉप कोएफिशियंट काय असणार आहे ते आपल्या अनुभवावरून आपण त्याचा अंदाज काढला आणि साधारणतः आठवड्याभराचा आपण हिशोब केला का साधारण आपल्याला एक 15 mm इरिगेशन आपल्याला आठवड्याला लागतं असं आपण हिशोब केलेला आहे. पण याच्यामध्ये दुसरा एक विषय असा आहे का नुसतं 15 mm इरिगेशन लागतं म्हणून मग आपण 8 दिवसानंतर जर त्याला 15 mm इरिगेशन जर आपण त्याला देणार असेल तर ते कदाचित चुकीचं सुद्धा होऊ शकतं. कारण तुमच्या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी किती आहे हे तुम्हाला आधी माहीत नाहीये. आणि जर तुमच्या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी म्हणजे थोडक्यात तुमची मुळी जी आहे, झाडाची मुळी जर आपण गृहीत धरली तर ती साधारणतः एका स्क्वेअर मीटर मध्ये ती पसरलेली आहे. मग एका स्क्वेअर फुटामध्ये तुमच्या किती तासाच्या इरिगेशन मध्ये तुमच्या एक स्क्वेअर मीटरचा एरिया ओला होतो याचा अंदाज आपल्याला नाहीये. आणि ठरवण्याकरता त्यांनी एक पद्धत सांगितलेली म्हणजे ज्या वेळेला आपल्या जमिनीमध्ये आपण इरिगेशनला सुरुवात करतो. आता आपल्याकडे याची अडचण काय येते कारण आपण सुरुवात करतो तेच एका भरलेल्या टाकीवर. कारण आपल्याकडे जवळजवळ आता नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर आपल्याकडे साधारणतः 650-700 mm पर्यंत पाऊस पडलेला असतो. बऱ्याच वेळा सप्टेंबरमध्ये आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि आपली जमीन बऱ्यापैकी तिच्यामध्ये ओल असते. तर त्यावेळेला जर आपण आपली वॉटर रिक्वायरमेंट जर काढायला जर गेलो किती तासामध्ये किती ओलं होतं ते तर थोडंसं आपल्याला अडचणीचं ठरतं. पण तुम्ही जर खड्डा घेतला आणि खड्डा घेतल्यानंतर तुमचे मुळं किती पांगलेले याचा जर तुम्ही हिशोब केला उभी आडवी तर त्याच्यामुळे बेसिकली तुमची त्या पाण्याची टाकी याची लांबी रुंदी खोली किती आहे हे सर्वसाधारण तुम्हाला त्यावेळेला कळतं. आणि मग तुमच्या त्या जमिनीची जी सॉइलची जी वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी असेल तो आकडा आपण घेऊन म्हणजे वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी ही कोणत्याही लॅबोरेटरीमध्ये जर तुम्ही गेले सॉइल टेस्टिंगला तर तिथे तुम्हाला ती तुमच्या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी काढून दिलेली असते. साधारणतः तुमची टाकी जर आपण धरली तर तुमची मुळी जी आहे एक साधारणतः 1 घनमीटर मध्ये जर पसरलेली आहे आणि तुमची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी आपण काढली तर ती साधारणतः 100 लिटरची आहे किंवा असा हिशोब जर केला तर त्याच्यावरून तुम्हाला तो पूर्ण एरिया ओला करण्याकरता साधारणतः तेवढं पाणी लागतं. साधारणतः आपण असं गृहीत धरू का ते हे गृहीतक आहे म्हणजे काही हिशोबाने चालत नाही आपण प्रत्यक्ष परिस्थिती प्रत्येकाच्या बागेमध्ये वेगळी असणार आहे. साधारणतः आपण तिथं गृहीत धरलं की तुमची जो टँक आहे तो साधारणतः एक 40 mm चा आहे. अशा पद्धतीची तुमची ती टाकी तयार झालेली. आता तुम्हाला कळालं तर माझ्या जमिनीमध्ये एका वेळेला जर मी फुल इरिगेशन केलं तर साधारणतः 40 mm पर्यंत पाणी माझ्या जमिनीमध्ये माझी जमीन धरून ठेवते. तेवढं पाणी तिच्यामध्ये एका घन मीटर मध्ये असतं. मग आता तुम्ही असा हिशोब केलेला आहे का तुम्हाला एका आठवड्यामध्ये साधारणतः 15 mm पाण्याची रिक्वायरमेंट तुम्ही काढलेली तुमचं तापमान गृहीत धरून त्याच्यानंतर तुमचा क्रॉप कोएफिशियंट गृहीत धरून म्हणजे अशा हिशोबाने जर तुम्ही मग याचा अर्थ काय होतो साधारणतः 15-45 अशा पद्धतीने आहे व ती गरज आहे. आता 15 mm ची तुमची रिक्वायरमेंट आहे आणि तुमची टाकी जी आहे ती साधारणतः 40 mm ची आहे. मग असा जर हिशोब जर असेल आठवड्याभराचा तर त्याचा अर्थ तुमचं जे इरिगेशन जे आहे ते कोणत्याही परिस्थितीमध्ये 8 दिवसाच्या आत येणार नाही. कारण तुमची आठवड्याभराची रिक्वायरमेंट जी आहे ती साधारणतः 15 mm ची आहे आणि तुम्ही सुरुवात केली त्यावेळेला तुम्ही फुल इरिगेशन केलेलं होतं. पूर्ण तुमची टाकी जी आहे ती 40 mm ची भरलेली होती आणि ज्या पद्धतीने ती टाकी रिकामी होत जाईल त्या पद्धतीने त्याच्यानंतर मग तुम्हाला पुढे जाऊन ते इरिगेशन तुमचं ठरवायचंय. आता हे इरिगेशन ठरवायला
परत त्याच्यानंतर तुम्हाला ते आपण किती पाणी कमी झालं म्हणजे मग आपल्याला परत तिथे इरिगेशन चालू करायचंय. तर हे ते त्यांच्या पुढच्या सत्रामध्ये सांगतील. आता आपण एक 5 ते 10 मिनिटाचा एक ब्रेक घेऊ, कारण आता आपल्याला सुरू करून सर्वसाधारणपणे 40 ते 50 मिनिटं झालेली आणि चेतन भोत जे आहे ते आता आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करतील आणि आपण परत ड्रॅगोमिर यांच्या याच्याकडे वळू. So Drago, we will discuss about some Bayer products here for 5 minutes, 5 to 7 minutes only, and then again you can start your discussion, right? Okay, nice to see you, Chetan. Very nice to see you. Thank you. सर्व शेतकरी बांधवांचं बायर क्रॉप सायन्सच्या वतीने पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मी चेतन भोत. मी तुमचे पुढचे 5 ते 7 मिनिटं घेईन. त्या 5 ते 7 मिनिटांमध्ये आपण जी चर्चा करणार आहोत ही प्रामुख्याने डावणी व्यवस्थापन. द्राक्ष म्हटलं की डावणी व्यवस्थापन हा प्रथम विषय असतो आणि त्याचबरोबर द्राक्ष म्हटलं की बाहेरची प्रॉडक्ट ही नेहमी आपल्या लिस्टमध्ये टॉपला असतं. तुमच्यासमोर जे काही डावणी व्यवस्थापन आपण दिलेलं आहे ही प्रोडक्ट सर्वांना माहिती आहे, पण बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की नवीन काय आहे. बायर ही पहिली कंपनी आहे की जी तुम्हाला जवळपास 2010-11 पासून वेळापत्रकाच्या माध्यमातून हे डावणी व्यवस्थापन देत आलेले. हे वेळापत्रक ठरवत असताना काही गोष्टी प्रामुख्याने लक्षात घेतलेल्या आहेत. बरेच जण असं म्हणू शकतील की आम्ही अँट्राकॉल वापरतो, आम्ही रिएट वापरतो, आम्ही प्रोफायलर वापरतो, मेलडी वापरतो. परंतु या वेळापत्रकामध्ये मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की सगळ्यात महत्त्वाचं की 2010-11 नंतर आपल्याकडे रेजिस्टन्सचा प्रॉब्लेम चालू झाला, जो की स्ट्रॉबेरी प्रोडक्ट किंवा आपण त्याला QI प्रोडक्ट म्हणतो, ज्यामध्ये रेजिस्टन्स डेव्हलप झाला आणि त्यानंतर बरेचसे प्रोडक्ट आपल्याला बाहेर ठेवावे लागले किंवा ते आपल्या शेड्यूलमधून बाजूला काढावे लागले. बायर क्रॉप सायन्सने प्रथमतः आपल्याला जे काही वेळापत्रक दिलं, या वेळापत्रकामध्ये जेही प्रोडक्ट आपण यामध्ये दिलेले आहेत हे वेगवेगळ्या गटामधील प्रोडक्ट आहेत. डावणी व्यवस्थापनामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे की आपण प्रोडक्ट वापरतो, परंतु त्यांचे जे गट आहेत, डावणीचं रेजिस्टन्स मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं आहे आणि त्यांच्या गटानुसार ते प्रोडक्ट बदलणं गरजेचं आहे. त्यामध्ये सुरुवातीला जर तुम्ही बघितलं तर आपण पहिली फवारणी म्हणजे साधारणतः 7 ते 8 दिवसाच्या कालावधीमध्ये कापसाळलेल्या अवस्थेमध्ये अँट्राकॉल 500 ग्रॅम 200 लिटर पाणी याप्रमाणे आपण रिकमेंड केली. अँट्राकॉल एक स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे, एक उत्कृष्ट बुरशीनाशक जे की तुम्हाला कुठल्याही कीटकनाशक किंवा बुरशीनाशकासोबत एकत्रित वापरता येतं. अँट्राकॉलचं प्रमाण परत एकदा मी रिपीट करतो, 500 ग्रॅम 200 लिटर पाणी. अति पाऊस चालू असेल या कालावधीमध्ये तुम्ही अँट्राकॉलचा वापर धुरळणीसाठी म्हणजे डस्टिंगसाठी देखील करू शकतात, 2 किलो प्रति एकर याप्रमाणे. त्यानंतर 9 ते 14 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण म्हणतो की कुठे पोंगा अवस्था असेल तर कुठेतरी 2 ते 4 पाणी अवस्था असेल. या अवस्थेमध्ये आपण मेलोडिडिओ एक कमी धोक्याचं बुरशीनाशक जे की सिस्टमिक कॉन्टॅक्ट कॉम्बिनेशन आहे, यामध्ये इप्रोव्हेली कार्ब अधिक प्रोपिनेट हे कॉम्बिनेशन प्रोडक्ट आहे, जे की आपल्याला ऊर्ध्ववाहक दिशे वहन करतं. यामध्ये इप्रोव्हेली कार्ब जो आहे, ज्या नवीन फुटी येतील त्यांना संरक्षण देण्याचं काम, आणि प्रोपिनेप जो आहे, जिथे पानं उमललेली नसतील किंवा उमललेल्या पानांवरती देखील डावणीचं आतमध्ये शिरकाव न होऊन देणं, यासाठी मेलोडिडिओ आपल्याला काम करणार. मेलोडिओचं प्रमाण 600 ग्रॅम 200 लिटर पाणी. त्यानंतर पुढची जी फवारणी आहे आपण त्याला चौथी फवारणी म्हणतो, त्यामध्ये फेलफुटीच्या अगोदरची अवस्था तुम्हाला समोर दिसेल, अवस्था देखील दिलेल्या आहेत. फेलफूट काढण्याच्या अगोदर, यामध्ये फेलफूट काढण्याच्या अगोदर ही फवारणी का महत्वाची आहे, त्यामध्ये तुम्ही बघा सगळ्यात महत्वाचं की आपण एलिएट अधिक अँट्राकॉल ही फवारणी इथं सांगितलेली आहे. मगाच्या 2 फवारण्यांमध्ये जर बघितलं आपण तर अँट्राकॉल हे डायथिओकार्बामेट गटामध्ये येतं, इप्रोव्हेली कार्बॉक्झिलिक ऍसिड अमाइड गटामध्ये येतं, आणि पुढची चौथी फवारणी जी आहे एलिएट हे फॉस्फोनेट गटामध्ये येतं. म्हणजे तिसऱ्या गटातलं आपण प्रोडक्ट दिलं. प्रत्येक प्रोडक्टचा गट हा वेगवेगळा आहे, ग्रुप वेगवेगळा आहे. फेलफूट काढण्याच्या अगोदर एलिएट का, तर बऱ्याचदा फेलफूट काढायला उशीर होतो, पाऊस पडतो, या टायमामध्ये आपल्याला पुढचा सिस्टमिक स्प्रे देणं शक्य होत नाही. आणि द्राक्षवेलीला डावणीपासून संरक्षण, त्याचबरोबर त्यामध्ये एक आपण म्हणतो की
रेजिस्टन्स मॅनेजमेंट किंवा आपण त्याचबरोबर असं म्हणू शकतो की स्वतःची रोगाविरुद्ध लढण्याची शक्ती जी आहे ती एलिएट या प्रोडक्ट मधनं जाते. एलिएट द्राक्षवेलीमध्ये फवारणीनंतर इलिसिटरची निर्मिती करतं. ज्या पद्धतीने मानवी शरीरामध्ये पांढऱ्या पेशी काम करतात त्याच पद्धतीने इलिसिटर्स द्राक्षवेलीला रोगाविरुद्ध लढण्यासाठी प्रबळ बनवतात. या ठिकाणी एलिएटचा जो डोस आहे 500 ग्रॅम एलिएट अधिक 500 ग्रॅम अँट्राकॉल आपल्याला फेलफूट काढण्याच्या अगोदर द्यायचं आहे. जेणेकरून फेलफूट काढल्यानंतर जरी पाऊस पडला किंवा आपल्याला लगेच सिस्टमिक स्प्रे देता आला नाही तर आतून वेलीला सशक्त बनवणं किंवा रोगाविरुद्ध लढण्यासाठी प्रबळ बनवणं हे काम आपल्याला एलिएट करेल आणि डाउनीपासून आपली बाग सुरक्षित होण्याचं काम करेल. त्यानंतर पुढची जी फवारणी आहे त्यामध्ये प्रोफायलर बद्दल बोलायचं झालं तर फ्लिपिकोलाइड हा त्यातील मुख्य घटक आहे. बेंझामाइड गटामध्ये हा चौथा गट आपण इथं बघतो. बेंझामाइड गटामध्ये मोडलं जातं. एक नाविन्यपूर्ण गट किंवा नाविन्यपूर्ण प्रोडक्ट आपण प्रोफायलर आपल्याला दिलं. डाउनीची स्पोर्स मारण्याची क्षमता. फेलफूट काढल्यानंतर डाउनीचे बीजाणू जर पानावरती किंवा जखमेवरती असतील त्या जखमेवरती मलम म्हणून काम करणं किंवा त्याचबरोबर तिथले बीजाणू लवकरात लवकर मारणं हे काम प्रोफायलर मधील फ्लिपिकोलाइड करतं. फ्लिपिकोलाइड किंवा प्रोफायलर बद्दल बोलायचं झालं तर हा दीर्घकाळ डाउनी व्यवस्थापनासाठी आपल्याला एक उत्कृष्ट पर्याय आहे. बेंझामाइड गटामध्ये हे एकमेव प्रोडक्ट असल्यामुळे तुम्हाला रेजिस्टन्स मॅनेजमेंट मध्ये देखील प्रोफायलर नेहमीच उजवं ठरतं आणि याच्या वापरामुळे आपण डाउनीचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करू शकतो. त्यानंतर पुढची जी फवारणी आहे आपण सेक्टिन जे की तुमच्या सर्वांचं लाडकं प्रोडक्ट त्यामध्ये सेक्टिनचा वापर QI गटामधलं प्रोडक्ट आहे, वेगळ्या गटातलं प्रोडक्ट आहे. त्याचा एक स्प्रे आपण डाउनी वेळापत्रकात अजूनही रिकमेंड करतो. प्रिव्हेंटिव्ह अवस्थेमध्ये सेक्टिनचा वापर 600 ग्राम 200 लिटर पाणी याप्रमाणे करायचा. 25 ते 30 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या GAच्या फवारण्या होतात. त्या GAच्या फवारण्यासोबत आपल्याला प्रोफायलरचा वापर आपण करू शकतो. 30 दिवसाच्या आत प्रोफायलर जे की 600 ग्राम 200 लिटर पाणी किंवा जास्तीत जास्त 1 किलो प्रति एकर पाणी 400 लिटर जरी लागलं तर प्रोफायलरचं प्रमाण 1 किलो प्रति एकर याप्रमाणे. त्यानंतर 31 ते 35 दिवसामध्ये मेलोडिडिओ 600 ग्राम 200 लिटर पाणी GA सोबत देखील आपण मेलोडिओचा वापर करू शकतो. आणि 36 ते 40 दिवसाच्या कालावधीमध्ये जर बघितलं तुम्ही यामध्ये फुलोरा अवस्था प्रामुख्याने आपण जर बघितली दाट कॅनोपीमध्ये आणि आतल्या गाडांना जर संरक्षण द्यायचं असेल तर यासाठी आपण एलिएट अधिक अँट्राकॉल ही फवारणी फ्लॉवरिंग मध्ये अवश्य वापरतो आणि भरपूर शेतकऱ्यांच्या फवारणी वेळापत्रकामध्ये एलिएट या स्टेजला अवश्य बसलेला आहे. एलिएटचा वापर 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान 500 ग्रॅम एलिएट अधिक 500 ग्रॅम अँट्राकॉल 200 लिटर पाणी याप्रमाणे वापरायचं. डाउनी व्यवस्थापनाचं हे पूर्ण फवारणी वेळापत्रक जर बघितलं तर बायरने जे काही प्रोडक्ट तुम्हाला समोर दिले अँट्राकॉल डायथिओकार्बामेट गटामध्ये, मेलोडिडिओ CA गटामध्ये येतं, एलिएट जे आहे ते फॉस्फोनेट गटामध्ये येतं, प्रोफायलर जे आहे ते बेंझामाइड गटामध्ये येतं, सेक्टिन QI गटामध्ये येतं. त्या वेगवेगळ्या गटामध्ये असणारे प्रोडक्ट आपण दिले जेणेकरून तुम्ही डाउनी मॅनेजमेंट, रेजिस्टन्स मॅनेजमेंट, रेसिड्यू मॅनेजमेंट आणि एक व्यवस्थित वेळापत्रक बसून वातावरणातल्या बदलानुसार आपण ह्या फवारण्या घेऊन आपल्या द्राक्ष बागेचं डाउनीपासून संरक्षण जे की आपण म्हणतो की 30 दिवस क्रिटिकल असतात. पोंगा अवस्थेपासून तर 40 दिवसापर्यंत हे डाउनीसाठी क्रिटिकल स्टेज असतात. यामध्ये बाहेरची उत्पादनं वापरून वेगवेगळ्या गटातली प्रोडक्ट वापरून आपण आपल्या बागेचं डाउनीपासून संरक्षण करू शकतो. तर हे डाउनी व्यवस्थापन मी तुमच्या समोर एक सादर केलं. याचा वापर तुम्ही अवश्य करा आणि वेगवेगळ्या गटातले प्रोडक्ट वापरून आपल्या द्राक्ष बागेचं डाउनीपासून संरक्षण करा. त्याचबरोबर रेसिड्यू मॅनेजमेंट, रेजिस्टन्स मॅनेजमेंट या गोष्टी देखील तुम्ही यातून मिळवू शकता. धन्यवाद. यानंतर मी मोरे सरांना आणि ड्रॅगोमिरला विनंती करेल की त्यांनी पुढचा सेशन कंटिन्यू करावा. Dragomir, I request you to start the session. Dragomir, are you there? Yes, yes, I do. Okay. आता आपण बघितलं की आपली जी प्रश्न होती त्याच्यामध्ये पाण्याचा इंटरव्हल कसा असायला पाहिजे जमिनीच्या वेगळ्या वेगळ्या प्रकारांमध्ये आणि त्याच्यानंतर मग पाणी देताना ते किती तास दिलं पाहिजे आणि कशा पद्धतीने दिलं गेलं पाहिजे. आता सर्वसाधारणपणे ज्या पहिली जरी आपली साधारणतः 4 प्रश्न होती त्याच्या बऱ्यापैकी उत्तरं त्यांनी या पहिल्या सत्रामध्ये आपल्याला दिली. आता जो पुढचा प्रश्न आहे तो इरिगेशन मॅनेजमेंट ड्युरिंग फ्लॉवरिंग असा तो प्रश्न आहे. म्हणजे ज्या फुलोरा अवस्थेमध्ये
पाणी देण्यात कशा पद्धतीने द्यावं असा तो प्रश्न आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना जी सगळ्यात मोठी अडचण येते का त्यावेळेला आपल्याकडं गळ होत असते आणि ती जी म्हणजे फुलगळ होत असते किंवा त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी कूच पण आपल्याला घडामध्ये दिसत असते. आणि त्यावेळेला बऱ्याच वेळेला पाऊस सुद्धा झालेला असतो किंवा तशी परिस्थिती असते, कदाचित दवाचं प्रमाण जास्त असतं. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण इरिगेशन कसं मॅनेज केलं पाहिजे असा तो आपला प्रश्न आहे. तो आता मी त्यांना पुढे तो मांडणार आहे. Dragomir, the question is during flowering, the climate in India, when we start pruning, we usually have rains, unseasonal rains, and we face a very big problem when the flowering starts. Due to the rain, or maybe because of the large amount of dew, there is a lot of flower drop. And sometimes that drop is also, you see a certain rotting in the bunches. You see the inflorescence, the flower that is there in the bunch, it starts turning brown and it starts dying. So there is a lot of moisture in the air, or sometimes there is rain, and at times even when there is no rain and the dew is not very large to an extent, but still you have this problem during flowering. So how do we irrigate in that situation during flowering is the question. Okay. Okay. To finish the first part of this conversation, obviously in the springtime you have to consider the rainfalls to in the formula it's minus the rainfall. Okay, I mean if I have 20 millimeters and I have to irrigate 20 millimeters, I have to not to irrigate. That's logical. Okay, but when you have these brown stems, or normally in the bunches, you lose the bunches because of because it's have a big necrosis, a big problems in the bunches. There are three different reasons why do you have this problem. Okay, the first reason, and obviously the most important when you have rains, is the fungus problems, maybe botrytis. Okay, because you have a high humidity, you have temperatures, and you have the orchard. You have in the triangle of we call phytopathological triangle, you have the host, the fungus problem, and you have the worm. You are in the perfect storm. So you have the three things that are most important. You have a fungus problem. So here Bayer have more experience than me what to apply. I know you have a many amount of product that you have to apply, but the most important thing, if you have to ventilate, you have to have a orchard, not closed orchard. You have to take off leaves, and you have to you need that the air go all around the bunches to ventilate, to dry the bunches, to create not a micro weather for a fungus problem. That's the problem. So you need fungicide, and the canopy manager must be, I have to eliminate leaves, I have to ventilate my orchard, I need the air go through the bunches to get dry. That's the first reason. The second reason that you can lose. We'll finish with the first reason. Then we'll go ahead. आता त्यांनी सांगितलं का ते म्हणतात ड्युरिंग स्प्रिंग आपल्याकडे स्प्रिंग नसते, म्हणजे आपल्याकडे काही वसंत ऋतू नसतो. आपण ऑक्टोबरमध्ये जेव्हा आपण छाटतो, पण वसंत ऋतू सदृश्य परिस्थिती आपल्याकडे त्यावेळेस असते, म्हणजे आपली बाग फुटत असते. आपण माहितीये वसंत ऋतूमध्ये नवीन पालवी येते, तो आपल्याकडचा निसर्गाचा नियम. पण द्राक्ष आपण ऑक्टोबरमध्ये छाटतो किंवा सप्टेंबरमध्ये छाटतो, आणि त्याच्यानंतर त्याची फूट सुरू होते. पण ती अर्ली फूट आहे, आणि त्या दरम्यान आपल्याकडे बऱ्याच वेळा हे रिटर्न मॉन्सूनचे किंवा अवेळी पाऊस जो आपल्याकडे पडतो. आणि तो पाऊस पडल्यानंतर
इरिगेशन कसं द्यायचं, तर साहजिकच आहे, जर तुमच्याकडे जर 10 mm पाऊस पडला असेल आणि तुमचं इरिगेशन जर साधारणतः 20 mm तुम्हाला त्या आठवड्यामध्ये जर द्यायचं असेल, तर त्या 20 mm मधून ते 10 तुम्हाला वजा करणे. जर तेवढा पाऊस पडलेला आहे तर मग तेवढं पाणी तुम्हाला कमी द्यायचंय. हे सरळ सरळ ढोबळमानाने त्यांनी मग सांगितलं. आणि मग आता पुढे येऊ आपण. मग फ्लॉवरिंग मध्ये त्यांना जो प्रश्न आपण विचारला का बाबा गळ होते, तर मग गळ होण्याची जी कारण आहे त्याच्यातलं सगळ्यात महत्वाचं आणि पहिलं कारण त्यांनी जे सांगितलेलं आहे, तर त्यांचं म्हणणं असं आहे का त्या घडावर कोणत्या प्रकारची बुरशी आलेली आहे का हे आपण त्याच्यामध्ये बघितलेलं पाहिजे. कारण तिथे ज्यावेळेस एवढ्या मोठ्या प्रमाणावर आर्द्रता वाढते, मग कदाचित तिथे डाउनी आलेला आहे का बॉट्रायटिस आलेला आहे किंवा कोणत्या प्रकारची तिथं बुरशी आलेली आहे का त्या बुरशीमुळं तिथं ती गळ होते आणि तो गळ जो आहे तो आपला ब्राऊन झालेला आहे जे आपण म्हणतो ते. पण त्याच्यामध्ये त्या परिस्थितीमध्ये त्यांनी आपल्याला एक 3 ते 4 गोष्टी 3 गोष्टी त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाच्या त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्याच्यामध्ये तिथलं जे मायक्रो क्लायमेट आहे, तिथलं जे सूक्ष्म हवामान जे आहे त्या कॅनोपी मधलं ते सूक्ष्म हवामान जे आहे, तिथे जी आर्द्रता वाढलेली आहे आपल्याला ती आर्द्रता तिथली कमी करणं आहे आणि तिथलं जे सूक्ष्म हवामान जे आहे ते आपल्याला बदलायचं आहे. मग ते बदलण्याकरता आपल्याला आपली कॅनोपी मॅनेज करायची. कॅनोपी मॅनेज करताना तुमच्या पुढे जे पर्याय आहे त्याच्यामध्ये तुमच्या फेलफुटी ज्या आहे त्या सगळ्या तुम्ही व्यवस्थित काढून घेतल्या पाहिजे. जास्तीत जास्त त्या बागेमध्ये एरेशन कसं करता येईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. पानांची संख्या त्याच्यामध्ये पानं सुद्धा काही प्रमाणात काढली पाहिजे. घडाच्या मागची पुढची पानं काढणं आणि ते जास्तीत जास्त हवा खेळती ठेवणं त्या बागेमध्ये हे खूप महत्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये तिसरं जो त्याच्यामध्ये आपण बघितलं पानं काढणे, व्हेंटिलेशन त्याच्यामध्ये वाढवणे, त्याच्यानंतर तिथलं जे सूक्ष्म हवामान जे आहे त्याच्यामध्ये बदल घडवणे. थोडक्यात एक कॅनोपी मॅनेजमेंटचा तो विषय. आधी तुम्ही चांगली पद्धतीने कॅनोपी मॅनेज करा, हवा खेळती ठेवा. आणि त्याच्यातला दुसरा जो फंगसचा जो विषय आहे त्याच्याकरता समजा बाहेरकडे जी काही यंत्रणा आहे किंवा त्यांच्याकडे जी हत्यारं आहे ती आपल्याला ते देतात वेगळ्या वेगळ्या बुरशीनाशकांची, त्याचा वापर ज्या पद्धतीने तुम्हाला रेकमेंड केला जातो त्याचा तुम्ही तिथं त्या बुरशीच्या कंट्रोल करता तुम्ही तो केला पाहिजे. म्हणजे आता हे झालं त्या ब्राउनिंगचं किंवा ते घडकुजीचं हे पहिलं कारण. नेक्स्ट. Okay. The second reason is because of competition of carbohydrates. Okay, when you have a very vigorous orchard, very vigorous or very weak orchard, you will have the same problem. What is the problem? You have a big amount or a small amount of carbohydrates for the plants, and the plants demand in this period for carbohydrate, for food, demand a lot of food. One is the shoot that is growing very fast. It's demand a lot of carbohydrates, a lot of food. The other one is the cluster that is demanding a lot of food also. And the third one is the roots. So you have a competition. When you lose a lot of berries, and sometimes you get brown stems, because there is a high competition of these three part of the plant, and these 3 part of the plant needs the food. So you have to be equilibrated to have a plant, to have a fair competition between 3 part of the plants. But you can manage. You can manage by tipping the shoots and girdling during the bloom time to leave all the carbohydrates or the food, not for the shoot because they have the upper side of the shoot because you tip it, and not in the roots because you girdling, and you leave the carbohydrates, the food, for the bunch. Okay, so you have to be very clear. I have a fungus problem. I have problems of the distribution of the carbohydrates or the food in the plant. And you be very careful. You said this was a very dry season, very dry. I have no rains, the humidity is okay, but I'm still having brown stems and losing berries. I don't know why. Your orchard is very vigorous. Yes, you have a not fair competition between shoots and roots against your cluster. And if the plant is very weak, the few food moves
for the shoots, for the roots, but not for the cluster. Because remember, what moved the food to the cluster? The seed. The seed. Because the seed synthesized gibberellic acid, but you are working with a seedless variety. You understand what I mean? Yes. So you have to distinguish, and very clear, okay, from these two reasons. Then we are going to talk to the third reason, okay? Yes. आता आपण बघितलं त्यांनी पहिलं जे आपल्याला कारण सांगितलं ते कदाचित म्हणजे तुम्ही जर तुमची कॅनोपी चांगली मॅनेज केलेली नसेल तर आता तो ते आपण ज्याला ब्राउनिंग म्हणतो आपण त्याला कूज म्हणतो म्हणजे कूज याचं पहिलं कारण जे बुरशी तुमची कॅनोपी व्यवस्थित मॅनेज केलेली नाहीये त्याच्यामध्ये व्हेंटिलेशन नाहीये त्याचं मायक्रोक्लायमेट तिथे डेव्हलप झालेलं आहे खूप मोठ्या प्रमाणात आर्द्रता तयार झालेली आहे आणि त्या घडावर बुरशी आली त्याच्यामुळे तिथे कूज झाली हे पहिलं कारण. कुजीचं दुसरं कारण जे त्यांनी आता आपल्या पुढे ठेवलेले ते तुम्ही असं गांभीर्याने समजून घ्या. तुमच्या वेलीमध्ये असलेली कर्बोदकांची साठा म्हणजे थोडक्यात तुमच्या वेलीमध्ये असलेला जे स्टोरेज ज्याला आपण म्हणतो बागेमध्ये या बागेमध्ये स्टोरेज चांगलं आहे या बागेमध्ये स्टोरेज कमी. मग त्या स्टोरेज जे असतं त्या स्टोरेजची विभागणी त्यावेळेला 3 ठिकाणी होत असते. म्हणजे आपल्याला माहिती आहे आपला घडे वाढीच्या अवस्थेमध्ये असतो त्यालाही मोठ्या प्रमाणावर कार्बोदकांची गरज भासत असते. त्याच वेळेला तुमचा जो शेंडा आहे जी पानं येत असतात नवीन तो शेंडा सुद्धा त्याची वाढ होत असते त्याला कार्बोदकांची गरज असते त्या शेंड्याची वाढ करण्याकरता. आणि तिसरं म्हणजे जे आहे तुमची जी मुळं आहे आपल्याला जर आपण त्या मुळी वाढीचा जर ग्राफ जर आपण बघितला तर जसं आपण फ्लॉवरिंगच्या स्टेजमध्ये येतो तर साधारणतः त्यावेळेला मुळींची जी वाढ जी आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणात तिचा आलेख जो आहे तो वर गेलेला असतो. म्हणजे थोडक्यात 3 ठिकाणी आणि साठा एकच म्हणजे एकच गोडाऊन आणि त्या गोडाऊनवर डल्ला मारणारे घड तुमचा शेंडा आणि तुमची मुळी असे तिघही तिथं त्या परिस्थितीमध्ये त्याच्यावर आक्रमण करत असतात. आणि काय होतं काही ठिकाणी अशी परिस्थिती असते की खूप जोरात शेंड्याची वाढ चालू असते अशा ठिकाणी कूज होते. काही ठिकाणी असं आपल्या लक्षात येतं की तिथे शेंड्याची वाढ एकदम खुंटून गेलेली आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला कूज दिसते. मग आपल्याला परत श्रमभर म्हणतं की बाई खूप विगर आहे म्हणून माझ्याकडे कूज झाली असं म्हटलं जातं आणि त्या विगर तर नाहीये पण तरी माझ्याकडे कूज आहे. मग ज्या वेळेला तुमच्या बागेमध्ये विगर जास्त आहे त्याच्यामुळे त्याचा अर्थ तुमचं स्टोरेज चांगलं आहे आणि त्याच्या हिशोबावर तुमचा शेंडा खूप जोरात चाललाय. मग त्या परिस्थितीमध्ये जर तुम्हाला कूज थांबवायची जर असेल तर तुम्हाला शेंड्याचं पिंचिंग करणं गरजेचं आहे. शेंड्याचं पिंचिंग केलं म्हटल्यानंतर त्या शेंड्याची वाढ जी आहे ती रोखल्या जाणार आहे. शेंड्याची वाढ रोखल्या गेल्यानंतर तिथं जे कर्बोदकाची त्याची जी गरज आहे त्याची जी मागणी आहे ती थांबते आणि ते कर्बोदक जी आहे ती नंतर तुमच्या घडाकडे वळतात आणि कुजेची जी अवस्था आहे त्याच्यातून आपण बाहेर पडतो. दुसरा जो मुद्दा आहे त्याच्या वेळेस आपला शेंडा चालत नाहीये आणि अशा परिस्थितीत ते बागेत कूज दिसते. तर त्याचा सरळ अर्थ असा झालाय की तुमच्या झाडामध्ये स्टोरेज कमी आहे. मग स्टोरेज कमी आहे शेंडा चालत नाहीये आणि खाली मुळी पण जोरात चालू आहे आणि कारण शेवटी तिला अन्नद्रव्य घ्यायची आहे आणि ते झाड जागवायचे. मग अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला जर ती कूच थांबवायची जर असेल तर मग त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला पर्याय काय तर गडलिंग. मग गडलिंग केल्यानंतर मुळीकडे जाणारा जर कर्बोदक आहे ती थांबतात आणि सेटिंग व्हायला मदत होते आणि तुमची गळ थांबते आणि पर्यायाने तुमची कूच जी आहे ती पण तुम्ही रोखू शकतात. तर इथं आपल्याला जे त्यांनी पर्याय दिलेले एक टिपिंगचा पर्याय दिलाय म्हणजे टॉपिंग करणे म्हणजे शेंडा थांबवणे आणि दुसरं जे म्हणजे आहे ते म्हणजे गडलिंग. पण हे दोन्ही करायचं त्याचं मागचं कारण तुमच्या झाडामध्ये असलेलं स्टोरेज म्हणजे कर्बोदकांचं जे स्टोरेज आहे त्याच्या प्रमाणावर हे सुद्धा तुमच्या द्राक्षाच्या घडाच्या कुजीला कसं कारणीभूत आहे हे त्यांनी आता आपल्याला सांगितले. आता ते आपल्याला तिसरा जो मुद्दा आहे तर तिसरी कारण जे काय कूज का होते ते आता आपल्याला सांगतायत. थर्ड. Okay. And the third possibility is the intoxication of the cluster. And this intoxication of the cluster have two reasons. One, for salty problems that maybe is not your problem because you have a lot of rain, so you leach a lot of salt, okay, to the deeper area. So maybe the salts are not in the wet bulb
bowl of where the roots are. But I have to be very clear in this way. If you have a very dry spring, and you start to irrigate, and you have a little salty water, and you apply too much fertilizer, you will leach all the fertilizer and the salt, because your water is a little salinity, to the periphery, to the out area of the bulb of the irrigation roots. Okay, you will have like a very concentration out of the bulb of the drip irrigation. And you said, okay, next week it will be rain a lot of water, so I don't need to irrigate. This salt that's in the periphery of the bulb, when it starts raining, move inside of your bulb, and your plant take it, but big amount, because you are leaching, and you're working very, very, very good. But when the rain when the rainfall start, all these salts, nitrogen, potassium, carbonates, sodium, chlorates that are you leaching because you are working very good, moves inside of the bulb, because your bulb is a little bit dry and the drain goes moving every salt to anywhere. So the plant will take these salts and you will have an intoxication. But this is one reason normally happen when you have salty water or soil or salty soils. But the main problem is when I said, okay, I need a very strong orchard. I would like a very big shoot to compete with the bunch and have a very good fruit set, because I want to make a very few tipping of the bunch, everything like that when in the this period. And you apply nitrogen, a lot of nitrogen. The nitrogen will be absorbed like ammonium and nitrate. And inside in the plant will transform it in amino acid, okay, and proteins. But if you accumulate a lot of nitrogen, like ammonium or nitrate, or one amino acid called putrescine, these three elements will be oxidate all the tissues of the bunch, because it's toxic. And why is toxic, and how to avoid this problem? Yeah, and when normally happen this, when I have a very, when I have in this spring low temperatures, and the orchard is moving very slow, and you said, I don't like the vigor of the tree, so I apply more nitrogen, and the nitrogen is not used, not because of the tree, because of the weather, because we need temperature to transform that nitrogen in proteins. So the diagnostic is it's wrong, because I said it's weak. I apply more nitrogen, and what I am doing, intoxicate, because the orchard cannot use. So if you make a tissue analysis when the shoots are 40 centimeters long, and you find that your total nitrogen is over 5%, and nitrates and ammonium is over to 1,100 and 200 part per million, you are really in problems. थँक्यू. आता हे बघा, आता त्यांनी जो तिसरं जे कारण सांगितलेलं आहे, ते जे आहे ते तुमच्या थोडंसं इरिगेशन आणि फर्टिगेशन ह्या दोन गोष्टींशी निगडीत आहे. आता त्यांनी सुरुवात करताना सांगितलं का, जर आमच्याकडे ड्राय स्प्रिंग असेल तर थोडक्यात त्यांचं ज्यावेळेस हिवाळा संपतो त्यावेळेला त्यांच्याकडे वसंत ऋतू सुरू होतो. हिवाळा संपल्यानंतर त्यांची छाटणी होते आणि वाढत्या टेम्परेचरमध्ये त्यांची बाग जी आहे ती फुटायला सुरुवात करते. पण बऱ्याच वेळा काय होतं, म्हणजे त्यांच्याकडची जी परिस्थिती समजून सांगतो ती आपल्याशी कशी रिलेट करायची ते पण आपण करू. आपल्याकडे वेळ थोडा कमी आहे, पण बघू आपण. एक साधारणतः 20 मिनिटं आहे अजून, काळजी करू नका. तर जसं ते टेम्परेचर जर कमी असेल तर त्या झाडांची वाढ जी आहे ती कमी होताना दिसते, आणि मग आपल्याला वाढ पाहिजे असते. म्हणून मग त्यावेळेला आपण काय करतो की नाही, मग मला शेंड्याची वाढ पाहिजे. मला जर शेंडा नाही मिळाला, मला कॅनोपी जर नाही मिळाली, तर मग मला पुढे जाऊन सायझिंगला याला त्याला सगळ्याच गोष्टींना अडचणी येतील. माझे फळ सुद्धा जे आहे, माझे घड हे परत उन्हात येतील.
म्हणजे या सगळ्या काळजीपोटी आपण तिथं मोठ्या प्रमाणात नत्र चं ऍप्लिकेशन जे आहे ते आपण वाढवतो. हे एक कारण झालं, आपण नत्र वाढवतो. त्याच्यात दुसरा विषय जे आहे तो येतो परत तुमच्या इरिगेशनशी. आपल्याकडे परिस्थिती कशी असते की आपल्याकडे जनरली त्यावेळेला कदाचित पाऊस पडण्याची शक्यता असते आणि बऱ्याच वेळा आपल्याकडे हवामानचं भाकीत केलं जातं, फॉरकास्ट असतो आपल्याकडे, तर साधारणतः पुढच्या आठवड्यामध्ये पाऊस पडणार आहे. आणि मग आपण काय करतो, मग आपण पर्यायाने आपलं जे चांगलं चालू असलेलं जे इरिगेशन असतं ते आपण फक्त पाऊस पडणार आहे या भीतीपोटी आपण लांबवतो. पण इरिगेशन थोडंसं जर लांबलं तर थोडंसं याला काय याची व्याख्या नाहीये. म्हणजे मी आज 2 दिवस सांगितलं तर तुम्ही लगेच 2 दिवस लिहून घ्याल, पण तसं नाहीये. पण इरिगेशन आपण लांबवलं, एका ठराविक याच्या पुढे जर लांबवलं तर शेवटी काय होतं, ते तुमची जी चांगलं इरिगेशन ज्यावेळेस आपण करतो, आपण त्याच्यामध्ये बघितलेलं आहे का ते इरिगेशन मध्ये जे क्षार असतात, जे सॉल्ट्स असतात तुमच्या जमिनीमध्ये, ते सॉल्ट्स जे ते इरिगेशनच्या साह्याने तुमचे जे क्लोराईड असतात, तुमचं जे सोडियम आहे, जे सगळे हानिकारक आहे, ते सगळं आपण मुळाच्या कक्षेबाहेर आपण लोटतो व्यवस्थितपणे इरिगेशन देऊन. पण ज्या वेळेला जसं जसं आपलं इरिगेशन म्हणजे इरिगेशन जवळ येतं पण पुढे पाऊस दिसतो म्हणून आपण इरिगेट करत नाही. मग अशा परिस्थितीत काय होतं, तो तुमचा जो बल्ब आहे, तो खाली जो एक पाण्याचा जो साठा जे हंडा तयार झालेला असतो तो छोटा छोटा होत जातो. आणि जसं जसं तो बल्ब छोटा होतो तसे तसे ते झाड, ते जे क्षार जे आहे ते मुळांच्या कक्षेमध्ये यायला लागतात. आणि जर त्यावेळेला जर पाऊस झाला तर पर्यायाने काय होतं, पूर्ण जमिनीवर सगळं ओलं होतं आणि ते लांब गेलेले क्षार जे असतात ते परत त्या मुळांच्या कक्षेमध्ये येतात. आणि मग मुळांच्या कक्षेमध्ये आल्यानंतर ते क्षार उचलले जातात आणि मग त्याच्यानंतर त्या क्षारांची इजा जी आहे ती पुढे आपल्याला त्या घडांच्या कुजीमध्ये आपल्याला तिथे दिसते. ठीक आहे. समजा मग ही झाली परिस्थिती, जर पाऊस आला तर मग माझ्याकडे कूज झाली, त्याचं समजा आपण हे कारण आपण लक्षात घेतलं. पण त्याच्यात दुसरं कारण जे आहे का, आपल्याला कॅनोपी पाहिजे असते. मग त्या परिस्थितीमध्ये आपण काय, मग दे नायट्रोजन किंवा नायट्रोजन वाढवतो. आणि मग कारण आपल्याला जास्त कॅनोपी पाहिजे, आपल्याला शूट लेंथ पाहिजे आणि पानं हवी असतात. पण बऱ्याचशा परिस्थितीमध्ये ऑक्टोबरमध्ये काही वेळेला आपल्याला असं जाणवतं किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला असं जाणवतं की त्यावेळेला आपल्याकडे तापमान जे ते असं कमी होतं किंवा काही वेळेला नुसतं असं ढगाळ हवामान येतं. पाऊस काय पडत नाही पण ढगाळ हवामान येतं. अशा परिस्थितीत तुम्ही दिलेलं जे नत्र आहे ते नत्र ते झाडामध्ये साठत राहतं. कारण एकदा नत्र असं आहे, त्यांनी मग त्यांच्या याच्यामध्ये सांगितलं तुमची जे तुमचे मायक्रोन्यूट्रियन्स आहे ते ऍब्सॉर्ब करण्याकरता पांढऱ्या मुळीची, व्हाईट रूटची आपल्याला गरज असते. पण सर्वसाधारण नत्र खेचण्याकरता खूप मोठ्या प्रमाणात व्हाईट रूट्स नाही, साधे मुळी सुद्धा जी आहे ती मोठ्या प्रमाणावर नत्र खेचत असते. तर म्हणजे तुम्ही जेवढं जास्त तेवढं नायट्रोजन ते झाड उचलतं. पर्यायाने ते उचलल्यानंतर ते झाडामध्ये येऊन साठतं आणि ते झाडामध्ये येऊन साठल्यानंतर जर चांगलं तापमान जर नसेल, थोडंसं ढगाळ हवामान, तर हे साठलेलं नत्र जे आहे याचं रूपांतर हे एक तर अमोनियामध्ये होतं किंवा एक ऍसिड आहे, त्या ऍसिडचं नाव म्हणजे प्युट्रसिन, याच्यामध्ये त्याचं रूपांतर होतं. म्हणजे सगळ्याच नत्राचं रूपांतर हे शेवटी अॅमिनो ऍसिड मध्येच होतं. पण त्याच्यामध्ये हे जास्त जेव्हा त्यावेळेस जास्त प्रमाणात प्युट्रसिन तयार होतं आणि प्युट्रसिन हे जे आहे हे झाडाला टॉक्सिक आहे. आणि ज्यावेळेस याची मात्रा तुमच्या झाडामध्ये वाढते त्यावेळेला तिथे मग ही जी मर जी आहे किंवा जी कूज आहे मोठ्या प्रमाणात दिसायला लागते. मग त्याच्याकरता त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की मग तुमच्या ज्या बागेमध्ये नत्राचं प्रमाण जास्त झालेलं आहे का, नत्र खूप मोठ्या प्रमाणात साठलेलं आहे का, मग हे शोधण्याकरता आपल्या पुढं जो सगळ्यात मोठा पर्याय जो आहे तो म्हणजे आपलं जे लीफ अनालिसिस किंवा पिटिओल अनालिसिस हे आपण करतो. आणि त्याच्यामध्ये 40 सेंटीमीटर म्हणजे साधारणतः 1.25 फूट शेंड्याची लांबी आल्यानंतर आपल्याला काळजीपूर्वक आपल्याला अनालिसिस करून घ्यायचंय आणि आपल्या बागेमध्ये नत्राचं प्रमाण हे किती वाढलेलं आहे ते आपल्याला बघायचंय. मग त्याच्यामध्ये जर तुमचं नत्राचं जर प्रमाण जर 5% दरम्यान जर गेलेलं असेल नायट्रोजनचं, तर मग त्याच्यामध्ये आपल्याला काळजीची परिस्थिती तिथे तयार झालेली आहे. किंवा जर आपलं जे पिट्युअल मधलं अमोनिया जे आहे ते जर 1200 ppmच्या पुढे जर गेलं असेल तर आपल्याला तिथे नक्कीच मग काळजीची अशी परिस्थिती तिथं निर्माण झालेली.
Yes, go ahead. Okay, so I'm look like a politic man because I don't answer really the question, but I will try to answer. When you identify and you are very clear which is my problem, I have to go through in this problem to avoid the problem, to attack the problem. How to irrigate? You have to irrigate normally. Normally, you cannot make any different because I need to irrigate how much water the water demand, how much evaporation I have, and subtract minus the amount of water of the rain. What I cannot do to suffocate, to asphyxiate the roots, because if you suffocate or you are asphyxiate, you apply too much water, there will be no oxygen for the roots and you will not have cytokinins. And cytokinin is the growth regulator most important for the roots growth, for the shoot growth, and for the bunch in pre-bloom. So you have to calculate how much water the weather demand minus the water of the rain, and not to irrigate too much and not to irrigate less. You need oxygen for the roots. So the problem is for the brown stem, it's the irrigation. No. The three problems that we make a difference, okay? Fungus, intoxication, or competition for food. How to irrigate? Normally. How much water the weather demand minus the water that we receive by the rain. But there are two different problems. The main problem that we can make worse the problem if I irrigate more than what the needs that the roots needs or the demand. त्याच्यामध्ये आपण त्यांनी आपल्याला सांगितलं, त्यांनी आपल्या पुढे 3 पर्याय ठेवलेले होते कुजी करता. पहिला पर्याय जो त्यांनी आपल्या पुढे तो ठेवला होता तो म्हणजे तुमच्या बागेमध्ये बुरशीजन्य रोग त्याच्यामुळे कूज. दुसरा पर्याय त्यांनी आपल्या पुढे जो ठेवला तो तुमच्या तिथे कर्बोदक जे आहे तुमच्या बागेमध्ये तुमच्या झाडांमध्ये स्टोरेज किती आहे हे आपण बघितलं पाहिजे. आणि त्या स्टोरेज कमी जास्त जर झालं तर मग तिथे सुद्धा कूज कशी होती, त्याच्या स्पर्धा कशी तयार होते मुळीमध्ये, घडामध्ये आणि शेंड्यामध्ये, आणि त्याच्यातून ते पण कुजीला कसं कारणीभूत होऊ शकतं हे त्यांनी सांगितलं. तिसरा जो मुद्दा जो आपल्याला सांगितला का जास्त नत्र ज्यावेळेस आपण देतो तर ते नत्र त्या झाडामध्ये साखळतं. ते साखळल्यानंतर त्याचं अमोनिया मध्ये त्याचं रूपांतर होऊन ते टॉक्सिक होणं किंवा प्युट्रेसिन तयार होणं, एक प्रकारचं अॅमिनो ऍसिड आहे ते तयार होणं, आणि त्याच्यामुळे त्याच्यावर परिणाम होतो आणि कूज येते. तर हे 3 पर्याय त्यांनी आपल्या पुढे ठेवले. मग याच्यामध्ये जर त्याच्यानंतर मग तुम्ही समजा तुमचा प्रॉब्लेम जो काय आहे या तिन्हीपैकी कोणता, कशामुळे आपल्याकडे कूज होते किंवा दिसते किंवा याच्या आधी झालेली, हे जर आपण आयडेंटिफाय केलं मग त्याच्यानंतर मग आपण त्या पद्धतीने त्याच्यावर कार्यवाही करतो. बुरशी आलेली असेल बुरशीनाशक मारणे, कर्बोदक कमी जास्त झालेले असेल तर शेंडा टिपिंग असेल, गडलिंग असेल, हे पर्याय तुमच्या पुढे आहे. कॅनोपी मॅनेजमेंट, पानं काढणे, एरेशन वाढवणे, हा पर्याय तुमच्या पुढे आहे. आणि तो तिसरा पर्याय जो आहे तो इरिगेशनचा, म्हणजे तो सगळ्यात महत्वाचा आहे, कारण त्यावेळेला आपल्याकडे पाऊस आलेला असतो आणि मोठ्या प्रमाणात जी आहे ती आपल्याकडे गळ जी आहे ती बऱ्याच वेळा ती पावसामुळेच होते. मग जर त्यावेळेला आपल्याला इरिगेशन द्यायचं आहे, ते इरिगेशन तुम्हाला आपल्याला माहिती आहे त्यांनी सुरुवातच करताना सांगितलेलं आहे का कशा पद्धतीने पाण्याची रिक्वायरमेंट जी आहे आपण ऐतिहासिक डाटा, हिस्टॉरिकल डेटा घेऊन आपण आपल्या पूर्ण ऑक्टोबर महिन्याची पाण्याची रिक्वायरमेंट आपण ठरवू शकतो. मग पहिल्या आठवड्यात किती, दुसऱ्या आठवड्यात किती, तिसऱ्या आठवड्यात किती, कॅनोपी जशी वाढते तशी मला माझ्या बाकीची पाण्याची गरज किती हे आपल्याला कळतं. मग जर आपली रिक्वायरमेंट जर उद्या 20 mm ची असेल किंवा 25 रिक्वायरमेंट असेल आणि त्याच्यात जर 10-15 mm जर पाऊस झालेला असेल तर त्या 25 mm मधून, त्या 15 mm मधून तेवढे 5 mm जो काही पाऊस झालेला आहे तो त्याच्यातून वजा करायचं आणि उरलेले इरिगेशन हे जे आहे ते तुम्हाला द्यायचंय. पण हे इरिगेशन देताना तुम्हाला याची पण काळजी घेतली गेली पाहिजे की तिथं कोणत्याही परिस्थितीत सफोकेशन नाही झालं पाहिजे. म्हणजे थोडक्यात काय आहे का तिथं वॉटर लॉगिंग नाही झालं पाहिजे, दलदल तयार नाही झाली पाहिजे. कारण दलदल जर तिथे तयार झाली खूप मोठी
जर तिथं ते पाणी जर साठलं आणि तुमची मुळी जर अडचणीत आली तर त्या मुळीला प्राणवायू मिळत नाही, ऑक्सिजन मिळत नाही. आणि मग जर तिला ऑक्सिजन नाही मिळालं तर ती थोडक्यात तिची कार्यक्षमता कमी होते, ती मरते. आणि पर्यायाने मुळीमध्ये तयार होणारं जे सायटोकायनिन आहे ते सायटोकायनिन तयार होत नाही. सायटोकायनिन तयार होत नाही, त्याच्यामुळे नंतर मग परत सगळ्याच वाढीच्या ज्या अवस्था असतात झाडाच्या यांच्यावर त्याचा परिणाम होतो. आणि मग परत झाडाची वाढ खुंटते, तुम्ही दिले जास्त नायट्रोजन त्याच्यामध्ये साकळतं आणि असे एक प्रकारचं एक विशेष सर्कल म्हणतात त्याला, म्हणजे एक चक्र तयार होतं आणि त्या चक्रामध्ये आपण अडकतो आणि मग आपली बागेमध्ये आपलं नुकसान होतं. We have another question. We have 10 minutes now. Are there any remedies for this? Like you have said, okay, suppose if we have excess of nitrogen, so can you counter that with a certain remedy other than irrigation? If I have a very big amount of nitrogen, what can I do? Yeah. Two things. Pray to get more sun and more temperature to use all the nitrogen. This is the first one. Okay. And the second one, you need to use this nitrogen to transform this inorganic nitrogen to organic nitrogen. And normally, what you can do, you can apply sometimes sugar foliar. I mean sugar to have a immediately sort of carbohydrates for using for the plant for growth, but will be depend of the temperature. If the temperature is low, you can not do anything because you don't have the weather. The weather is the most important. But if you are in the limit, you can apply foliar sugar, and the dosage is close to 30 kilos per hectare to have a immediately source of using nitrogen to start working the machine again. Okay, to start with the machine is going low, and you start again. And the other one is applying molybdenum, because molybdenum is essential to transform the nitrogen, inorganic nitrogen, in organic nitrogen. Okay, there are some commercial products that have molybdenum and boron, but the most important is molybdenum, because molybdenum is the essential element of the nitrate reductase, okay, that transform the inorganic nitrogen to organic nitrogen. So if I am in the problem, I said, okay, the temperature is not okay, I am afraid what's going on. You have to irrigate a little less, not to asphyxiate or to suffocate the roots, to be very sure that your roots are growing with a lot of oxygen. And foliar, you can apply sugar, just simple sugar, 30 kilos per hectare, twice, okay, to use the immediately source of carbohydrates, and apply molybdenum to transform the inorganic nitrogen to organic nitrogen. But everything will be depend if you are in the limit of the temperature. If you are very down, the first pray again. Start praying again, because Yes. आता यांनी आपल्या पुढं विषय तोच होता का नत्र वाढलं मोठ्या प्रमाणात, शेंडा मिळण्याकरता आपण सगळं दिलेलं आहे ना. आपल्या पीटीओला आपल्याला सांगताय का 5% पुढे नायट्रोजन गेलेले, 1200 ppmच्या पुढं आपलं अमोनिकल नायट्रोजन गेलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण काय केलं पाहिजे हे सगळ्याला काउंटर करण्याकरता, तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये जर फक्त टेम्परेचर खूप ड्रॉप व्हायला नको, तर तापमान जर खूपच जर कमी जर आलं तर तुम्हाला अक्षरशः तुमचे सगळे पर्याय खुंटतात. त्याच्यामुळे परमेश्वराकडे एक त्यावेळेला प्रार्थना केली पाहिजे का बाबा कमीत कमी गारवा तरी लवकर येऊन नको देऊ, उद्या सकाळी चांगल्यापैकी ऊन पडू दे, आणि मग टेम्परेचर जसं जसं वाढेल तसं माझं झाड जे सुप्त अवस्थेत गेलेले त्याच्यातून ते बाहेर पडेल. आणि दुसरे त्याच्यामध्ये 2 पर्याय जे त्यांनी आपल्याला सांगितलेले आहे, त्याच्यामध्ये एक पर्याय म्हणजे तो आहे 30 किलो साखर जी आहे, साखर म्हणजे शुगर, जी आपण खायची जी साखर आहे ती 30 किलो पर हेक्टर
त्यांनी आपल्याला त्या बागेमध्ये स्प्रे करायला सांगितलेली आहे आपल्या कॅनोपीवर. साखर म्हणजे एक प्रकारचं कार्बोहायड्रेटच आहे, एक प्रकारची एनर्जीच आहे आणि तुमच्या झाडातले कर्बोदक त्यावेळेला उपलब्ध होत नाही म्हणून वाढ होत नाही आणि वाढ होत नाही म्हणून तुमचं नत्र वापरलं जात नाही. अशी जी परिस्थिती असती त्या परिस्थितीतून बाहेर पडण्याकरता 30 किलो साखर पर हेक्टर अशा पद्धतीने त्यांनी आपल्याला वापरायला सांगितलेली आहे. एका हेक्टरला म्हणजे 2.5 एकरला 30 किलो साखर आपल्याला घ्यायची आहे. आणि दुसरा जो पर्याय त्यांनी दिलेला आहे तो म्हणजे मॉलिब्डेनम. ज्या वेळेला आपण स्प्रे करतो ते मॉलिब्डेनम स्प्रे केल्यानंतर जे तुमचं इनऑर्गॅनिक नत्र जे आहे, जे साठलेलं नत्र जे आहे, हे नत्रावर प्रक्रिया होऊन ते ऑर्गॅनिक नत्रामध्ये त्याचं रूपांतर होतं आणि जी तिथे जी टॉक्सिसिटी किंवा विषजन्य परिस्थिती झालेली असते नत्राची त्याच्यातून आपण बाहेर पडू शकतो. आता Dragomir, we've finished with the first session. It is time now to actually wind up. Okay. Dragomir. Only to clarify, you need, when you apply molybdenum, you don't need more than 2 grams per element, per pure element, 2 grams. Only 2 grams pure element per hectare. Not more than that. That's molybdenum. Yes, molybdenum. If you don't have the same products that we have in Chile, we have some formulate products. So, but it's only 0.2 grams per hectare. It's point just 2. One application of 2 grams for pure elements per hectare. Okay. So how many applications? One application, 2 applications? One application, and you look, okay, it's working. No, I need a little more. You can do 2 applications, but not more than 2 applications. 4 grams total. Okay. आता यांनी त्याच्यामध्ये जे मॉलिब्डेनमचा जो फवारा आपल्याला द्यायला सांगितलेला आहे, तर ज्या पद्धतीचं भारतामध्ये उपलब्ध आहे ते आपण एकदा बघून घेतलं पाहिजे. पण प्युअर एलिमेंट म्हणजे प्युअर मॉलिब्डेनम हे सोडियम मॉलिब्डेट किंवा पोटॅशियम मॉलिब्डेट अशा स्वरूपात मिळतं. तर त्याच्यामधलं फक्त मॉलिब्डेनम किती याचा आपण हिशोब केला पाहिजे, की कॅल्क्युलेट केलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर एका एकराला, हेक्टरला, 1 हेक्टर नॉट एकर, Hectare. That's 1 gram per acre. हा, त्याच्यामुळे साधारणपणे एका हेक्टरला 2 ग्रॅम किंवा एकरी 1 ग्रॅम. तुम्ही ऐकलं त्यांनी सांगितलं एका एकराला साधारणतः 1 ग्रॅम पर्यंत प्युअर मॉलिब्डेनम एवढं आपल्याला आपल्या ज्या स्वरूपात आपण स्प्रे करतोय त्या स्वरूपात ते गेलं पाहिजे. आणि याचा एकाच स्प्रेमध्ये आपल्याला अपेक्षित रिझल्ट बऱ्याच वेळा मिळतो. आणि जर आपल्याला तो जर रिझल्ट एका स्प्रेमध्ये जर नाही जाणवला तरच आपल्याला दुसरा स्प्रे घ्यायचा आहे. दुसऱ्या स्प्रेची गरज नसेल तर दुसरा स्प्रे घेऊ नका, कारण त्याचे दुष्परिणाम सुद्धा आहेत. ते पुढे जसं आपण त्यांच्याशी चर्चा करू त्यावेळेला ते आपल्याला सांगतील. आय थिंक वी हॅव कम टू द एंड ऑफ दिस सेशन. मी आता चेतन बोच ना. धन्यवाद अरुण सर. We have taken the questions from whatever you collected. Sorry, I cannot hear you because you have a background sound. It's okay. It's my mic is on. Okay. Can you hear me? Yes. Now yeah. As of now, we have taken the questions from whatever we received from the farmers. But my request is to Mr. Arun sir to take the questions from chat box. We will take 2 to 3 questions, and my request to you to answer that question in very short but understandable language. We have 10 minutes. Then we will close the session for today. Okay. Arun sir, over to you.
You are going to ask me the question, or do you want to type? Want me to type the answer? Okay, okay. I'm going to ask the question right now. Yeah. For farmer, I'm going to convert it in Marathi first. For farmer, this question for farmer in Marathi. यावर्षी जानेवारी फेब्रुवारीच्या दुसऱ्या महिन्यापर्यंत खूप दव पडलं होतं. त्यामुळे खूप प्लॉटमध्ये क्रॅकिंग झालं. त्यावेळी पाण्याचं मॅनेजमेंट कसं असलं पाहिजे? Drago, I'm converting this question. During this season, in January, February, before just harvesting, there was a dew, very heavy dew in the climate and in plots, and due to that, the cracking issues face very cracking issue. Farmers face very cracking issue. So during this time, how to manage the irrigation? So Okay. to avoid the cracking, ear cracking or berry cracking. Okay. Do you mean that during the harvest time you have a very high humidity, so you have a lot of split or cracking in the berries? That's it? That's it. Yeah. Okay. Okay. It's very difficult to manage the humidity, the high humidity or the dew, because you can manage the irrigation. You can manage the irrigation when you have a very big demand of the weather, but when you have dew, you have, that is the problem. You have inside of the berry, you have a how do you say, it's you have a wall in the berry, the skin of the berry, it's a wall, it's not permeate. You cannot lose water against the wall of the skin of the berry. And if you have very high humidity outside of the berry and you have a lot of solid soils inside of the berry, the water tries to go in to equilibrate the concentration of the solutes, the solid solute, okay? So it's a skin problem, not an irrigation problem. It's a problem of the berry and the weather, not of the roots, okay? So it's very difficult to manage by irrigation to not have a split, but there is a just something that you can do. What we do here in Chile, when we have a very high humidity, we are lost. We normally lost a lot of berry because of split, because it's a osmotic problem, okay? The water wants to go inside of this not permeable, this wall that is very tight, very close, and have a lot of sugar inside and not sugar outside, and the water try to move inside and split the berry, crush the berry. It's a physics problem. But what we have to do when we have not too much humidity to avoid the problem, what we do in Chile, if you are irrigation every 5 days or every 3 days, for example, you are irrigate 6 hours every 3 days, we start when the color change of the fruit, when it gets softening for green berries, when it start a little bit soft, we call empero. This is when the berry is very hard and start soft. We start to irrigate every single day the amount of water that they lose every day. I mean, if you irrigate 6 hours every 3 days, I start to irrigate 2 hours per day. When in the moment when the demand of the weather is higher, I mean in the hours that the temperature is higher. So the plant need water, use water, need water, use water, but not to accumulate water. And then in the other day, when the start humidity and the demand of the weather, they have a lot of water to lose. I mean, it's like if you are racing a race, okay, and you lose 1 cc of water, you take water. You take water every cc that you are losing, not to have a very amount of water and you get, okay? But if you have a very high humidity, this will work, but very few.
The big problem will be this physics problem, this osmotic problem upside in the berry. But you can avoid it, irrigate every single day how many water the weather demand, when in the hour of the hotter hour of the day. Because you need the plant need water, they use it. Need water, they use it. But they don't accumulate water in the soil. When the demand starts very high, lost a lot of water, and the skin will be split. इथे जे त्यांनी जे आपल्याला सांगितलेलं आहे, webcam got disconnected. Okay. No, I can hear you. Okay, you can hear me. I don't know what's wrong. There's something wrong with my webcam. That's okay. Yes, but I can hear you very perfect, very good. Yeah, okay. याच्यामध्ये त्यांनी जे आपल्याला सांगितलं, माझा कॅमेरा जरा बंद झालेला आहे, काय कारण झालं ते काही कळलं नाही. ठीक आहे, झाला चालू परत. तर त्याच्यामध्ये त्या ज्या अवस्थेमध्ये जे आपण जिथे आपण आपण जी ओके आपण जी बेरी क्रॅकिंग जी आपण त्यांना सांगितली का बाबा खूप दव पडतं आणि त्याच्यामुळे मग आमच्याकडे क्रॅकिंग होतं. तर थोडक्यात हा जो प्रॉब्लेम आहे हा म्हणजे काही सॉल्व्ह करायचा जो इश्यू आहे तो त्या मण्याच्या सालीचा तो विषय आहे. काय होतं ज्यावेळेला मध्ये जे आपण म्हणतो ना TSS म्हणतो आपण, टोटल सॉल्युबल सॉलिड्स जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये त्या मण्यांमध्ये जी आहेत अक्युमुलेट झालेली असतात आणि ती म्हणजे थोडक्यात आपण त्याला साखर म्हणतो. साखर उतरलेली असते आणि बाहेर जे पाणी असतं, जे दवाचं पाणी, त्या पाण्यामध्ये कोणत्याही प्रकारची क्षार वगैरे असे काही प्रकार नसतात. ते प्युअर पाणी असतं आणि ऑस्मॉटिक पोटेन्शियल म्हणजे हाय कॉन्सन्ट्रेशन, फ्रॉम लो कॉन्सन्ट्रेशन टू हाय कॉन्सन्ट्रेशन मध्ये ते पाणी जे आहे ते ओढलं जातं आणि एकदम मोठ्या प्रमाणात त्या मण्यांमध्ये जेव्हा पाणी ओढलं जातं त्यावेळेला तिथं ती मणी एकदम टाईट होतो आणि ते थोडक्यात ते बेरी त्याची जी साल आहे त्याच्यामध्ये क्रॅक डेव्हलप होते आणि बेरी स्प्लिटिंग होतं. हे कारण झालं का बाबा स्प्लिटिंग किंवा तडे मण्यांना का जातात. आता हे जर अवॉइड करायचं जर असेल तर अशा परिस्थितीमध्ये इरिगेशन जे आहे ते आपल्याला अत्यंत गरजेपुरतंच आपल्याला द्यायचं. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या बागेमध्ये पाण्याचं प्रमाण हे जास्त नाही झालं पाहिजे. म्हणजे भस्कन पाणी दिलं आणि आपलं जे दर 6व्या दिवशी आपलं 10 तासाचं पाणी येत असेल म्हणून मग आपण 6व्या दिवशी एकदम त्याला जर 10 तास जर त्याला पाणी देणार असेल आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जर परत मग दव पडलं तर ते 100% त्या बागेमध्ये आपल्याला तिथं क्रॅकिंग वगैरे सापडणार. कारण एकदम तिथं पाणी वाढलेलं आहे आणि ते जास्त पाणी असल्यामुळे झाडाची टेंडन्सी आहे पाणी ओढण्याची. ते पाणी ओढून घेतलं, मनी टाईट झाला आणि तो क्रॅकिंग झाला. तर ज्या वेळेला आपल्या बागेमध्ये पाणी फिरतं, वरेजन येतं, त्यावेळेला नंतर आपल्याला जे पाणी द्यायचंय ते पाणी आपल्याला गरजेनुसार आपल्याला द्यायचं. जर आपल्या बागेमध्ये आपल्याला कळतं का बाबा आपल्याला दव मोठ्या प्रमाणात दव पडतंय, आपल्याकडे तशी परिस्थिती आहे आणि माझ्या बागेमध्ये आता पाणी फिरायला लागलेलं आहे, तर त्या परिस्थितीमध्ये 5-6 दिवसाचं पाणी एकत्र करून 6व्या-7व्या दिवशी पाणी देणं हे टाळावं आणि दर दुसऱ्या दिवशी किंवा दर तिसऱ्या दिवशी किंवा जिथं अत्यंतच हलक्या जमिनी असतील त्या जमिनीमध्ये रोजच्या गरजेपुरतं रोजचं तुमचं जर पॅन इव्हॅपोरेशन जर 5 MM असेल तर 5 MM दृष्टीच्या हिशोब करून जेवढं पाण्याची गरज असेल तेवढं पाणी तुम्ही रोज त्या बागेला थोडक्यात दिलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात त्या बागेमध्ये त्याची पाण्याची उपलब्धता जी आहे ती त्याच्या गरजेनुसारच असायला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये जास्त पाणी आपल्याला तिथं द्यायचं नाहीये. आता हा प्रश्न आपण घेतलेला आहे. So Arunji, Pankaj this side. So we will take only one question and then we will close. And the rest of the questions we will try to respond later on. So we already have the details who has asked the question. So we will ask specifically to them on a later date. Okay. ही जी प्रश्न जी तुम्ही विचारलेली ना ती प्रश्न सगळी नोट डाऊन होतात. ह्या सगळ्या सेशनचं रेकॉर्डिंग चाललेलं आहे. त्याच्यामुळे तुमच्या चॅट बॉक्समध्ये तुम्ही जी प्रश्न टाकलेली आहे ती प्रश्न यथा अवकाश प्रत्येकाला संपर्क करून वैयक्तिकरित्या त्याच्यावर उत्तर दिले जातील. त्याच्यावर काही कोणी काळजी करू नका, माझा प्रश्न घेतला नाही असं काही होणार नाही.
तो आप एक लास्ट क्वेश्चन ले सकते हैं, कोई भी आप सिलेक्ट कर लीजिए जो भी लेना है, एंड फिर हम क्लोज करेंगे. Yeah, actually, this session has gone very well, so I don't see any. Okay. Let me check on if there's. This splitting was a very good question. So that was something which was there actually later in our other questions. I think we can sign off now. Yeah, we finished it absolutely in time. Okay. Then क्लोजिंग रिमार्क देते हैं, कुछ गाइडलाइंस. Which is the question? So, Drago, all the questions are asked, and I think the maximum questions are covered. And if there are any specific questions, so I will write back to you and get your answers, and will respond back to the concerned who have asked the questions. So, on behalf of all the farming community and Bayer Crop Science, we want to thank you for conducting today's session, and Mr. Arun also for asking questions, giving his time on behalf of the farmers. Pankaj. So, Chetan, yes, and Chetan, please share the slide for the next session, and Mr. Patil also wants to say something, and then we will close. Yeah, Chetan. Sorry, Pankaj. So thank you, Drago, and thank you, Arunji. Along with मला हे सांगायचं आहे की आज ऑलमोस्ट 350 द्राक्ष उत्पादक बंधू सामील झाले होते आणि उद्यापासून हे सेशन अजून इंटरेस्टिंग होईल. आपण दररोज टॉपिक घेतोय जे चेतनने आता दाखवलेलं आहे. तर माझी रिक्वेस्ट राहील की आपण जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत हा मेसेज पोहोचवा आणि जेवढं जास्त पार्टिसिपेशन वाढवता येईल, आपले जे रिलेटिव्ह असतील, आपले जे मित्र असतील, त्यांना सुद्धा कम्युनिकेट करा आणि जेवढं जास्त पार्टिसिपेशन आपल्याला करता येईल तेवढं याच्यावर आपण भर ठेवला पाहिजे. चेतन. धन्यवाद पाटील सर. धन्यवाद. तर तुमच्या समोर हे वेळापत्रक दिसतंय. अरुण सर, आपका माईक. तर सरांनी आता तुम्हाला सांगितलं की वेळापत्रक आणि तुमचे जे काही प्रश्न आलेले आहेत, हे सर्व प्रश्न आम्ही नोट डाऊन केलेले आहेत. पुढील सेशन मध्ये किंवा नंतर पर्सनली तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील. वेळेच्या अभावी आणि ट्रान्सलेशन करावं लागतं, मराठीमध्ये हे ट्रान्सलेट करावं लागतं. आणि ड्रॅगोमीर यांची जी खासियत आहे की ते त्या प्रत्येक विषयाच्या मुळाशी जाऊन एक्सप्लेनेशन देतात. त्यामुळे या गोष्टीला साहजिकच वेळ लागतो, परंतु उद्देश एक महत्वाचा आहे की आपल्या प्रॉब्लेमला सोल्युशन मिळणं गरजेचं आहे. त्यामुळे सेशन थोडासा लांब चालला, प्रश्न कमी घेतले गेले तरी चालेल, परंतु जे आपले महत्वाचे मुद्दे आहेत त्यामध्ये आपले जे प्रश्न आहेत ते सॉल्व्ह झाले पाहिजे. उद्यापासून हा सेशन कंटिन्यू असेल. तुमच्या ज्या काही मित्रपरिवार किंवा तुमचे रिलेटिव्ह असतील ज्यांना जॉईन करण्यासाठी काही अडचणी आल्या असतील, प्लीज आमच्या कंपनी प्रतिनिधींना तुम्ही संपर्क साधा आणि यात परत कशा पद्धतीने जॉईन व्हायचं आणि सेशन वेळेत चालू होईल. उद्याचा जो सेशन आहे अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि सेशनचा टाइम 5:30 वाजता. आपल्या 5:30 वाजेनुसार तो ठराविक वेळेत तो चालू होईल. तर मला वाटतं आपण सेशन क्लोज करूया. तुम्ही सर्वजणांनी एक खूप उत्कृष्ट प्रतिसाद दाखवला आणि यामध्ये भाग घेतला. थँक्यू ड्रॅगो. आणि मी अरुण सरांचे देखील आभार मानतो की त्यांनी खूप सुंदर पद्धतीने आणि कमी वेळामध्ये मराठीमध्ये या गोष्टी ट्रान्सलेट केल्या. कारण की ट्रान्सलेट करणं हा देखील खूप एक अवघड प्रश्न असतो की तो कमी वेळात योग्य मुद्दे तुमच्यापर्यंत पोहोचवणं. तर आपण सेशन क्लोज करूया. धन्यवाद सगळ्यांचे आणि उद्या परत आपण 5:30 वाजता इथे भेटूया. धन्यवाद ड्रॅगो. धन्यवाद सर्वांचे. थँक्यू. Okay, thank you very much, and take care all of you, because no one is left over here. I need all of you. थँक्यू ड्रॅगो. ड्रॅगोने आपल्याला संदेश दिलेला आहे. सगळ्यांनी आपली खूप काळजी घ्या, कारण याच्यापैकी एकही माणूस उद्या मला मिसिंग नकोय. सगळे मला हवे आहेत. तुमच्या सगळ्यांवर ते खूप प्रेम करतात, त्याच्यामुळे सगळ्यांनी आपली काळजी घ्या या सध्याच्या परिस्थितीमध्ये. धन्यवाद. थँक्यू. Okay, see you tomorrow. See you tomorrow. Yeah.